सुकरुणार्णवमाशुतोषं दीनेष्टपोषमघसंहति सिन्धुशोषं श्रीरुक्मिणीमतिमुषं पुरुषं परन्तं वन्दे दुरन्तचरितं हृदि सञ्चरन्तं गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। आपादमौलिपर्यन्तं गुरूणाम् आकृतिं स्मरेत् तेन विघ्नाः प्रणश्यन्ति सिद्ध्यन्ति च मनोरथाः। ॐ यन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तान् सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्य धाम्ना अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वरागे प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यं। नमस्वरेशाय विचित्रलीला गुणस्वरूपाय पराय विष्णवे चिदात्मकानंद घनाय योगगम्याय तुभ्यं हरये शिवाय। परमात्मा पंढरीनाथाचं पंढरी क्षेत्राचं महिमान आपण जर असं विचारात घेत आहोत 2-3 पुराणातून आलेला पांडुरंग महिमा जो आहे त्याच्या संबंधातलं चिंतन संत वचनाच्या आधारानं आपलं चालू आहे। विष्णू पुराणातलं पद्मपुराणातलं आणि स्कंद पुराणातलं पांडुरंग महात्म्य पाहत त्याच्या आधाराने परमात्मा पंढरीनाथाची कथा आपण विचारात घेतो आहोत। पांडुरंगाचं वैकुंठातून येणं झालं, पांडुरंगाचं द्वारकेतून येणं झालं, पांडुरंगाचं गोकुळातून येणं झालं आणि इथे पंढरी क्षेत्रामध्ये आल्याच्या नंतर परमात्मा पंढरीनाथ पुंडलिकाला वरदान देण्याकरता सिद्ध आहेत। परमात्माने त्याला वरदान दिलं आणि पुंडलिकाला वरम पुंडलिकाय दातुं मनींद्रैहि समागत्य तिष्ठन्तं आनंदकंदम असं जगद्गुरु शंकराचार्यांनी परमात्मा पंढरीनाथाच्या संदर्भात वर्णन केलेलं आहे। पुंडलिकाला वर देण्याकरता म्हणून परमात्मा आले। पुंडलिकाने वरदान मागितलं, काय वरदान मागितलं? 2-4 पद्धतीचे वर पुंडलिकानं पांडुरंगाच्या मागितलेले आपल्याला पाहायला सापडतात। अनेनैव स्वरूपेण इथं गेला तुम्ही याच स्वरूपाने माझ्यासमोर जे प्रगट झालेले आहात याच स्वरूपाने या ठिकाणी राहायचं आहे, हे पहिलं वरदान मागितलं। जो कोणी तुमच्या दर्शनाला येईल त्याचा उद्धार करण्याचं काम इथं करतच राहिलं पाहिजे। कोणी कसाही असो, ज्ञानविज्ञानहीनानां मूढानां पापिनामपि दर्शनात्य भुवन्मोक्षः प्रार्थयामि मुहुर्मुहुः अशी पुंडलिकाने परमात्म्याला प्रार्थना केली। कोणी कसाही असू द्या, कोणी ज्ञान संपन्न असेल नसेल, कोणी विज्ञान संपन्न असेल नसेल, कोणी मूढ असेल नसेल, कोणी पापी असेल नसेल, जो कोणी आला त्याला दर्शनात्य भुवन्मोक्षः केवळ तुमचं दर्शन घेतलं की त्याला मोक्ष प्राप्त झाला पाहिजे। म्हणून तुकाराम महाराजांनी वर्णन केलं ना, मूढ पापी जैसे तैसे उतरिक असे लावणी पुंडलिका दुधलावर तरुणाकरी विठ्ठले असं दुसरं वरदान पुंडलिकाने पंढरीनाथाच्या वेळी मागून घेतलं। पहिलं वरदान मागितलं याच क्षेत्रामध्ये याच रूपाने राहायचं। दुसरं वरदान मागितलं इथं जो कोणी येईल तुमचं दर्शन घेतलं की त्याचा उद्धार झाला पाहिजे। तिसरं वरदान पुंडलिकाने असं भगवंताच्या जवळ मागून घेतलं की क्षेत्राणाम उत्तमम क्षेत्रम इदमेव भविष्यताम, म्हणजे माझ्या हे क्षेत्र जे आहे ना हे सर्व क्षेत्रामध्ये उत्तम क्षेत्र झाले पाहिजे। या बाबा माझं पंढरी क्षेत्र हे सर्व तीर्थक्षेत्रामध्ये उत्तम क्षेत्र झालं पाहिजे असं एक वरदान मागून घेतलं। चौथं वरदान पंढरिकाने मागितलेलं आहे तीर्थोत्तम, म्हणजे माझं तीर्थ आहे पंढरी क्षेत्रामध्ये असलेलं जे चंद्रभागा नावाचं तीर्थ आहे हे सर्व तीर्थात उत्तम तीर्थ झालं पाहिजे। आणि 5वं वरदान मागितलं मग नामनैव भवेत क्षेत्रम, हे पंढरपूर क्षेत्र जे आहे ते माझ्या नावानेच प्रसिद्ध झालं पाहिजे। म्हणून पंढरीक क्षेत्र, पंढरपूर क्षेत्राला पंढरीक क्षेत्र असं सुद्धा नाव असलेलं आपल्याला पाहायला सापडतं बरं का। म्हणजे पुंडलिकानं वरदानं किती मागितली? 4-5 वरदानं मागितलेली पाहायला सापडतात। याच रूपानं इथंच राहायचं पहिलं वरदान। जे कोणी दर्शनाला येतील तर कसंही असलं तरी दर्शन घेतल्याबरोबर त्यांचा उद्धार करायचा। दुसरं वरदान सर्व क्षेत्रात हे क्षेत्र उत्तम झाले पाहिजे। तिसरं वरदान सर्व तीर्थामध्ये पंढरीमध्ये असलेलं चंद्रभागा तीर्थ हे उत्तम तीर्थ झाले पाहिजे। चौथं वरदान मागितलं आणि 5वं वरदान असं मागितलं की हे क्षेत्र माझ्या नावाने प्रसिद्ध झाले पाहिजे, पंढरीक क्षेत्र म्हणून प्रसिद्ध झाले पाहिजे। 5 वरदानं मागितलेली असताना जगद्गुरु शंकराचार्यांनी मात्र वरम पुंडरिकाय दातुं मनींद्रैहि
एकवचनी शब्दप्रयोग कसा केला? वरान दातून अनेक वरदान देण्याकरता म्हणून पुंडलिकाला परमात्म्याचं आगमन झालेलं असताना, परमात्म्याने अनेक वरदानं दिलेली आहेत असं स्पष्ट दिसत असताना वरम एकवचन कसं वापरलं याचं उत्तर जर द्यायचं झालं तर जात एकवचनम असं आपल्याला इथे घेता येतं बरं का. वर हा शब्द एकवचने जरी वापरलेला असला तरी जातीला उद्देशून एकवचन वापरलं की ते सगळ्या व्यक्तीमध्ये अनुस्यूत होतं बरं का. एका व्यक्तीच्या उद्देशाने जर आपल्याला शब्दप्रयोग करायचा झाला तर तो एकवचन का बहुवचन याचा विचार करावा लागतो. पण जातीला उद्देशून जर त्या शब्दाचा विचार करायचा झाला तर जातीच्या दृष्टीने विचार करताना जात एकवचन ते संपूर्ण जातीला उद्देशून एकवचन जर वापरलेलं असेल, वराची जेवढी म्हणून जात असेल तर सगळ्याच्या सगळ्या वराला उद्देशून एकवचन वापरलं की मग अनेक वरदानं सुद्धा त्या एकवचनाने आपल्याला घेता येतात बरं का. आणि अनेक वरदानं मागण्याचा पुंडलिकाला अधिकार असू शकतो. कोणी किती वर मागावेत याच्याबद्दल धर्मशास्त्राचा निर्णय वेगळ्या वेगळ्या पद्धतीचा आपल्याला पाहायला सापडतो बरं का. प्रत्येकाला काही अनेक वरदानं मागता येत नाही, फक्त ब्राह्मणालाच अनेक वरदानं मागता येतात. तो अधिकार फक्त ब्राह्मणालाच आहे, बाकी सगळ्याच्या सगळ्या लोकांना अनेक वरदानं मागता येत नाहीत. हे प्रकरण पाहायला सापडतं आपल्याला महाभारतामध्ये बरं का. तर द्रौपदीचं जेव्हा वस्त्रहरण झालं ना, तर वस्त्रहरण प्रसंगामध्ये द्रौपदीचं वस्त्रहरण झाल्याच्या नंतर परमात्म्याने ती वस्त्र पुरवली वगैरे वगैरे सगळी कथा आपल्याला माहिती आहे. परमात्म्याने वस्त्र पुरवली, द्रौपदीचं लज्जारक्षण झालं आणि द्रौपदीच्या लज्जा रक्षणाच्या नंतर धृतराष्ट्राला असं वाटायला लागलं की बाबा इथं प्रसंगी थोडा आपल्या कुटुंबावर अनर्थाचा दिसतो. द्रौपदी आता रुष्ट झालेली आहे, एका सतीची इथे विटंबना झाली आणि त्या सतीच्या विटंबनेचा परिणाम आपल्या सगळ्याच्या सगळ्या कुटुंबाला भोगावं लागणारं या सगळ्या दुर्योधनाधिकाचं आता मरण उभवलेलं दिसतं. मग काय करा, सतीचा रोष राहू नये, सतीचा खूप राहू नये याच्याकरता कुंतीला संतुष्ट केलं. हे द्रौपदीला संतुष्ट करण्याचा प्रयत्न करा. द्रौपदीला संतुष्ट करायचं तर काय करा, तिला काहीतरी वर द्या, ते मागेल ते तिला देतो म्हणा, असा विचार मनावर झाल्याच्या नंतर द्रौपदीच्या समोर धृतराष्ट्राने प्रस्ताव ठेवला. धृतराष्ट्र म्हणाले की द्रौपदी तुझी इथे विटंबना झाली, मला फार वाईट वाटलं, ही गोष्ट फार चांगली झाली नाही. आपल्या कुलाला लांछनास्पद अशा पद्धतीचे वर्तन माझ्या मुलांनी तुझ्याशी केलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टीचं परिमार्जन व्हावं. तुझ्या अंतःकरणाला आता जी निर्माण झालेली रुष्टता आहे ही रुष्टता शांत व्हावी या दृष्टीनं माझं तुला म्हणणं आहे. तुला वाटेल तर वर तू माझ्याकडून मागून ये, वाटेल ते माग, तुला काही मागायची माझ्याकडून मुभा आहे, तुला जे मागायचं असेल तर माग म्हणे. द्रौपदीने सांगितलं मी मागेल ते देणार असेल तर मी मागते म्हणे, मला मागायचं नाही असं नाही. माझ्या अंतःकरणामध्ये कामना नाही, अशी निष्काम भावाची मी अजून झालेली आहे असं माझ्याबद्दल तुम्ही समजायचं कारण नाही. माझ्या अंतःकरणात कामना आहे आणि आत्तापर्यंत माझ्या लज्जा रक्षणाच्या संबंधानं सगळ्या सभेसमोर म्हणजे प्रश्न ठेवलेले होते की मला जिंकता येतं की नाही. जिताम बाप जिताम वामान मन्यध्वे सर्वभूमी पहा, या सभेमध्ये उपस्थित झालेल्या सगळ्या राजांनी याच्या संबंधात विचार करावा की द्रौपदीला पणाला लावता येतं की नाही, द्रौपदीला जिंकता येतं की नाही. याच्याबद्दल निर्णय तुम्ही सगळ्यांनी मला द्यायचं असं मी तुम्हाला सुरुवातीला जे बोलले होते. काहीतरी कामना माझ्या मनामध्ये आहे म्हणूनच मी तसं बोलले होते ना, आणि त्याच्यामुळे माझ्या अंतःकरणात कामना आहे, मी तुम्हाला मागणार आहे पण पहिलं वचन द्या, मी मागेन ते दिलं पाहिजे. धृतराष्ट्राने सांगितलं वाटेल ते माग तुला दिलं समज म्हणे, वाटेल ते माग तुला दिलं समज असं म्हणल्याच्या बरोबर द्रौपदीने सांगितलं एक करा म्हणे महाराज. आत्ता इथं द्वैत झालं आणि या द्वैत क्रीडेमध्ये सगळे पांडव हारले. म्हणजे धर्मराज द्वैत क्रीडेमध्ये स्वतः तरी आपल्या एका भावाला पणाला लावलं आणि सगळेच्या सगळे पांडव हरता शेवटी धर्मराजाने आपल्या स्वतःलाही पणाला लावलेलं आहे आणि धर्मराज स्वतः तुमचे दास झालेले आहेत बरं का. आणि त्याच्याकरता माझ्याशी तुम्हाला प्रार्थना आहे, अदासोस्त युधिष्ठिर राहा. युधिष्ठिर तुमच्या दास्यामध्ये जे आत्ता आलेले आहेत ते अदास व्हावेत, त्यांना दास्यातून मुक्त करा. धर्मराजाला तुम्ही दास्यातून मुक्त करावं, त्यांना स्वतंत्र करावं, मोकळं करावं. ते धर्मराज राजे ते राजे राहावेत, तुमचे दास असू नयेत अशी म्हणजे तुमच्या चरणाला प्रार्थना. हेच वरदान मला तुम्ही द्या. धृतराष्ट्राने सांगितलं तथास्तु, मी केलं म्हणे त्याला मुक्त. आत्ता जरी दुर्योधन वगैरे सगळे म्हणत असले की बाबा तो आमचा दास झालेला आहे, पण मी तुला वरदान दिलं आणि जे मागशील ते द्यायचं बदल केलेलं असलं म्हणून तुला सांगतो अदास झाला. धर्मराज आता अदास झाला, तर आमच्या दास्यामध्ये राहिला नाही, तो मुक्त झाला. धर्मराजाला मुक्त केल्याच्या नंतर धृतराष्ट्राचं समाधान होईना, एवढ्यानं हिचा संतोष पूर्णपणे आपल्याला प्राप्त होईल आणि हे कौरवांच्या बद्दल दुर्भावना अंतःकरणामध्ये बाळगणार नाही, असं होणार नाही असं वाटल्यामुळे पुन्हा दुसरं वरदान त्यांनी मागायला सांगितलं. द्रौपदी अजून काहीतरी माग, अजून काहीतरी माग, अजून काहीतरी माग, अजून काहीतरी माग, अजून काहीतरी माग म्हणत असताना द्रौपदीनं सांगितलं ठीक आहे म्हणणार, अजून एक वरदान मी मागू शकतो म्हणजे तुम्हाला मागणार आहे. काय मागायचं द्रौपदी? द्रौपदीला सांगितलं धर्मराजाला जसं तुम्ही तुमच्या दास्यातून मुक्त केलेलं आहे
त्याप्रमाणे भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव हे माझे बाकीचे पती अजून तुमच्या दास्यामध्ये जे आहेत त्यांना सर्वांना तुम्ही दास्यातून मुक्त करावा अशी माझी इच्छा आहे. धृतराष्ट्रांनी लगेच तथास्तु म्हणून सांगितलं. दिलं म्हणे वरदान तुला, हा दुसरा वरही तुला दिला. पहिल्यांदा धर्मराजाला आमच्या दास्यातून मुक्त केलं, त्याच्यानंतर भीमापासून सहदेवापर्यंत सगळ्याच्या सगळ्या तुझ्या पतींना आमच्या दास्यातून आम्ही मुक्त करून टाकलेलं, हे दुसरंही वरदान दिलं. पण दुसरं वरदान दिल्याच्या नंतरही या धृतराष्ट्राचं समाधान जेव्हा होईना तेव्हा धृतराष्ट्रानं सांगितलं अजून एक वरदान माग ना द्रौपदी, तुला काही मागायचं असेल तर माग ना. द्रौपदीने सांगितलं मला आता तिसरं वरदान मागता येत नाही, धर्मशास्त्राचा नियम आहे. कोण बोललं? द्रौपदी. द्रौपदीला धर्मशास्त्राचा अभ्यास आहे. म्हणजे जुन्या काळात लोक शास्त्राचा अभ्यास कसा करीत होते हे आपल्याला याच्यातून पाहायला सापडतं. लोकांचं म्हणणं ना स्त्रियांना शास्त्रज्ञानापासून वंचित ठेवलं गेलं, हे अगदी खोटं आहे. द्रौपदी सारख्या स्त्रीचा धर्मशास्त्राधिकाचा अभ्यास आपण जर पाहिला, बघा तुम्ही द्रौपदीचा केवढा सूक्ष्म अभ्यास होता. अनेक पद्धतीची द्रौपदीची वचनं आपण जर पाहिली तर त्याच्यातून द्रौपदीचा शास्त्राभ्यास आपल्याला व्यक्त झालेला पाहायला सापडतो. या प्रसंगात द्रौपदी काय बोलली? द्रौपदीला सांगितलं कोणी किती वर मागावे त्याच्याबद्दल धर्मशास्त्राचा असा नियम आहे. एक माहुर वैश्यवरम, दोत क्षत्रस्त्रिया वरव, हा त्रय राज्ञस्त राजेंद्र आणि ब्राह्मणस्य शतम वराहा. द्रौपदी बोलली कोणाला किती वरदान मागता येतात त्याच्याबद्दल धर्मशास्त्राचा नियम असा आहे म्हणे. काय मागावं, किती मागावं, कोणी किती मागावं? एक क्षत्रियाच्या बद्दल जर विचार करायचा झाला तर एकम आहुः वैश्यवरम, वैश्याला फक्त एकच वर मागता येतो. वैश्याला अधिक वरदान मागता येत नाहीत. कोणी प्रसन्न झाला आणि वैश्याला माग म्हणायला लागला, वैश्याला जास्त मागायचं नसतं, वैश्याला एकच वर मागता येतो. वैश्याला जास्त वरदान मागण्याचा अधिकार नसतो. क्षत्रियाच्या स्त्रीच्या बद्दल वर्णन करताना सांगितलं दोत क्षत्र स्त्रिया वरव. क्षत्रियाच्या स्त्रीने 2 वरदानं मागायची असतात. आता मी 2 वरदानं तुम्हाला मागितली. द्रौपदी म्हणते पहिल्या वरानं मी धर्मराजाला तुमच्या दास्यातून मुक्त करून घेतलं, दुसऱ्या वरदानानं माझ्या बाकीच्या पतींना मी तुमच्या दास्यातून मुक्त करून घेतलं. तिसरं वरदान मागण्याचा मला धर्मशास्त्राला अधिकार नाही. मग तिसरा वर कोणाला मागता येतो? त्रय राज्ञस्त राजेंद्र, जो क्षत्रिय राजा झाला त्या राजा झालेल्या क्षत्रियाला 3 वरदानं मागता येतात आणि अनेक वर कोणाला मागता येतात? ब्राह्मणस्य शतम वराहा, ब्राह्मणाला मात्र शेकडो वरदानं मागण्याचा अधिकार धर्मशास्त्राने देऊन ठेवलेला आहे. कारण काय भिक्षुक वृत्तीच असते, त्याच्यामुळे त्याला ते मागणं त्या भिक्षुक वृत्तीनं जगणाऱ्या माणसाच्या करता म्हणून ते योग्यच आहे असा विचार करून शास्त्राने त्याला शेकडो वरदानं मागण्याची परवानगी दिलेली आहे. मला सांगायचं काय होतं, या ठिकाणी पुंडलिकानं परमात्मा पंढरीनाथाच्या जवळ 1 नाही 2 नाही 5 वरदानं मागितलेलं जे आपल्याला पाहायला सापडतं, हे कसं संयुक्तिक कसं, याच्याबद्दल मला बोलायचं होतं. कारण पुंडलिक ब्राह्मण आहेत, द्विजोत्तम असं त्यांचं वर्णन आहे, विप्रर्षी असं वर्णन त्यांच्याबद्दल केलेलं आपल्याला पाहायला सापडतं. त्यांना मुनी असं म्हणलेलं आहे आणि असं असल्यामुळं मुनी असलेले, विप्रर्षी असलेले, द्विजोत्तम असलेले हे पुंडलिक राय, या पुंडलिक रायाला परमात्म्याच्या जवळ अनेक वरदानं मागण्याचा अधिकार आहे. म्हणून त्यांनी 5 वरदानं मागितले. आणि जेव्हा मी तथास्तु म्हणून प्रत्येक वेळेला त्यांना सांगितलं याच रूपानं माझ्या क्षेत्रामध्ये माझ्याच क्षेत्रात राहायचं, तथास्तु इथे येतील ते कसेही असले तरी दर्शन घेतल्याबरोबर त्यांचा उद्धार करायचा, तथास्तु सर्व क्षेत्रामध्ये माझं पंढरी क्षेत्र उत्तम क्षेत्र झालं पाहिजे, तथास्तु सर्व तीर्थामध्ये माझ्या क्षेत्रामध्ये असलेलं हे चंद्रभागा नावाचं तीर्थ सर्वोत्तम तीर्थ ठरलं पाहिजे, तथास्तु आणि हे क्षेत्र पंढरी क्षेत्र माझ्याच नावानं म्हणजे पुंडलिकाच्या नावानं पौंडरिक क्षेत्र म्हणून प्रसिद्ध व्हावं परमात्म्याने तथास्तु म्हणून सांगितलं. आणि वरम पुंडरिकाय दातुम मुनींद्र, हे याचा वरम शब्दाचा जातव एकवचन असा अर्थ घेतल्याच्या नंतर एवढ्या 5 वराच्या रूपातला विस्तार जो आपल्याला पाहायला सापडतो, तो 5 रूपाच्या वरातला विस्तारही पहा. आणि तो सगळ्याचा सगळा विस्तार मागण्याचा पुंडलिकाला अधिकार का आहे, तर तो ब्राह्मण आहे हेही लक्षात घ्या. पुंडलिकाने हे वरदानं मागितले, परमात्म्याने त्याला ते सगळ्याच्या सगळं त्यांनी जे मागितलं ते सगळं देऊन टाकलं. आणि परमात्मा पंढरीनाथ ज्या क्षेत्रात आले त्या क्षेत्राचं वर्णन करताना जगद्गुरु शंकराचार्य याला महायोगपीठ म्हणले. महायोगपीठे तटे भीमरथ्याः वरम पुंडरिकाय दातुम मुनींद्रैः समागत्य तिष्ठन्तम आनंदकंदम, आनंदकंद असलेला परमात्मा या पंढरी क्षेत्रामध्ये येऊन उभा राहिला. कशा करता? पुंडलिकाला वरदान देण्याकरता. कोण एकटाच आला का? नाही, मुनींद्रासह आला. अनेक ऋषींच्या सह परमात्मा पंढरीनाथाचं या ठिकाणी आगमन झालं. आणि या क्षेत्रात म्हणजे पंढरी क्षेत्रात म्हणजे महायोग पीठात परमात्मा पंढरीनाथ हे विराजमान झालेले आहेत. महायोगपीठ म्हणजे काय? पीठ शब्दाचा अर्थ स्थान असा आहे. पीठ म्हणजे स्थान. योगाचं पीठ ते योगाचं स्थान त्याला म्हणा योगपीठ. आणि
महायोगाचं जे पीठ असेल त्याला म्हणा महायोग पीठ. महायोगाचं स्थान परमात्मा पंढरीनाथाचं पंढरी क्षेत्र महायोग पीठ आहे. हे महायोग पीठ हे काय आहे? परमात्म्याच्या प्राप्तीच्या सगळ्या साधनाला योग असा शब्द लावलेला आपल्याला पाहायला सापडतो. कर्मयोग, ज्ञानयोग, भक्तियोग, ऐके ना. योगास्त्रयो मया प्रोक्ता नृणाम श्रेय विधिस्सया ज्ञानं कर्मच भक्तिश्च नोपायन्यस्ति कुत्रचित. परमात्मा भागवतामध्ये बोलले. उद्धवाला उपदेश करताना भगवंतांनी सांगितलं त्रयः योगाः मया प्रोक्ताः. उद्धवा मी 3 योग सांगून ठेवलेली आहेत. कशा करता? नृणाम श्रेय विधिस्सया, सर्व मनुष्य मात्राचं कल्याण करण्याच्या दृष्टीने ज्याच्या त्याच्या अधिकारानुसार तिथे साधन असलं पाहिजे म्हणून मी 3 योग सांगून ठेवलेले आहेत. एक ज्ञानयोग, एक कर्मयोग, एक भक्तियोग. कोणाकोणाकरता कोणता योग अनुष्ठेय आहे? परमात्म्याने त्याचं उत्तर देताना उद्धवाला सांगितलं की बाबा ज्याच्या चित्ताला अत्यंत आसक्ती आहे त्यानं कर्मयोगाचं अनुष्ठान करावं. ज्याच्या चित्ताला पूर्ण वैराग्य झालं त्यानं ज्ञानयोगाचं अनुष्ठान करावं. आणि ज्याच्या चित्ताला पूर्ण वैराग्यही नाही आणि पूर्ती आसक्तीही नाही अशा मनुष्यानं मात्र भक्तीचा मार्ग धरावा. अशा पद्धतीचा उपदेश परमात्म्याने तिथे करून ठेवलेला आपल्याला पाहायला सापडतो. निर्विण्णानाम ज्ञानयोगो न्यासिना निह कर्मसु तेषु अनिर्विण्ण चित्तानाम कर्मयोगस्तु कामिनाम न निर्विण्ण नात्यसक्त भक्तियोग अस्य सिद्धिदः. हे भगवंताचे भागवतातले शब्द आहेत. याला निर्विण्णता म्हणजे वैराग्य नाही, न निर्विण्ण न अतिसक्त अति आसक्ती ज्याला नाही अस्य भक्तियोग सिद्धिदः. अशा मनुष्याच्या करता म्हणून भक्तियोग सिद्धिदायक आहे असं परमात्म्याने योग्य पद्धतीने त्याला परमात्मा प्राप्त घडवणार आहे असं भगवंताचं चिंतन तिथं आपल्याला पाहायला सापडतं. मी सगळं कशा करता बोललो? मला ज्ञानयोग, कर्मयोग, भक्तियोग या 3 योगाचं व्याख्यान करायचं म्हणून मी हे बोलत नाही. या सगळ्या ज्ञान, कर्म आणि भक्ती नावाच्या परमात्मा प्राप्तीच्या साधनाला उद्देशून योग शब्दाची योजना आहे. एवढं लक्षात घ्या. योग म्हणजे परमात्मा प्राप्तीचं साधन. योग भाषामध्ये वर्णन आपल्याला पाहायला सापडतं ना. अथ तत्वदर्शनोपायो योग हा. तत्वदर्शनाचा उपाय म्हणजे योग आहे. परमात्मा दर्शनाकरता केली जाणारी साधना म्हणजे योग आहे. असं या ज्ञान, कर्म, भक्ती सगळ्याच्या बद्दल ज्ञानयोग, कर्मयोग, भक्तियोग असा शब्द प्रयोग आपल्याला पाहायला सापडतो. महायोग कशाला म्हणायचं? महायोग कशाला म्हणायचं? या सगळ्या योगांची समष्टी म्हणजे महायोग. ज्याप्रमाणे आपण कृतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग, कलियुग या 4 युगांना युग शब्द जरी असला तरी या 4 युगाचं मिळून जे एक युग होतं त्याला महायुग म्हणण्याची पद्धती आहे की नाही? 4 युगाचं मिळून महायुग. त्याप्रमाणे सगळ्या परमात्मा प्राप्तीच्या साधनभूत योगांची समष्टी जेव्हा होते तेव्हा त्याला म्हणतात महायोग. आणि त्या महायोगाचं परमात्मा पंढरीनाथाचं स्थान पंढरी क्षेत्र हे पीठ आहे. तिथे महायोग साधतो म्हणजे तिथे कर्मयोगही आहे, तिथे ज्ञानयोगही आहे, तिथे भक्तियोगही आहे. जो कोणता परमात्मा प्राप्तीचा मार्ग ज्या कोणा साधकाला घेणं आवश्यक पडेल किंवा योग्य ठरेल त्यानं पंढरीला आल्याच्या नंतर त्या साधनाचं अनुष्ठान करावं आणि परमात्म्याची प्राप्ती करून घ्यावी. असं सर्व योग समष्टीचं म्हणजे महायोगाचं पीठ म्हणजे स्थान असल्यामुळं पंढरी क्षेत्राला जगद्गुरु शंकराचार्यांनी महायोग पीठ शब्द लावला. अशा त्या महायोग पीठामध्ये सर्व ऋषीमुनींच्या सह अनेक भक्तांच्या सह परमात्मा पंढरीनाथ पुंडली करायला वरदान देण्याकरता आले आणि त्या ठिकाणी ते आनंद कंद असलेले परमात्मा विद्यमान आहेत. तिष्ठंतम सर्व काळ त्या ठिकाणी परमात्मा उभे राहिले. तर परमात्म्याच्या सेवेचा विचार आपण कालपर्यंत विस्तारानं पाहिला. वेगवेगळ्या पद्धतीनं परमात्मा पंढरीनाथाची पंढरी क्षेत्रामध्ये सेवा कशी चालते याबद्दलचा वेगळा विचार. कशी सेवा करावी लागते, कशी केली जाते, कोण महात्मे त्या सेवेमध्ये प्रवृत्त कशा पद्धतीनं होते याचा विचार आपण केला. आणि त्याच्यानंतर थोडंसं भीमरथीच्या संदर्भातलं चिंतन आपण पाहिलं. परमात्म्याच्या भगवान शंकराच्या स्वेदातून निर्माण झालेली ही भीमरथी ही कशी निर्माण झाली या संबंधातला विचार काल आपण पाहिला. तर त्रिपुरासुराच्या नाशाकरता म्हणून परमात्म्याने जो आवेश धारण केला होता त्या आवेशात देवाला आलेला स्वेद त्याच्यातून निर्माण झालेली भीमरथी. आणि या भीमरथीचा प्रादुर्भाव झाल्याच्या नंतर त्रिपुरासुराच्या नाशानंतर परमात्म्याने आपल्या ठिकाणी निर्माण झालेला तो सगळं आवेश शांत करण्याकरता पुन्हा ज्या तीर्थजलामध्ये स्नान केलं तिचं नाव भीमरथी. आणि या भीमरथीच्या संबंधानं तत्रा भवन महास्वेद तस्मात जाता तो इयम नदी. भगवान शंकराला निर्माण झालेल्या स्वेदातून निर्माण झालेली आणि भगवान शंकराचा आवेश शांत करणारी जी नदी आहे ना त्या नदीच्या बद्दल वर्णन करत असताना पुढे असं सांगितलंय की या नदीच्या रूपामध्ये परमात्म्याची मायाच प्रगट झालेली आहे म्हणे.
परमात्म्याची माया हीच भीमा नदीच्या रूपानं प्रगट झाली. कारण काय, परमात्मा पंढरीनाथाचं पंढरीला आगमन झालं. पंढरीला आगमन झाल्याच्या नंतर यमधर्म सुद्धा तपस्येला निघून गेले. म्हणे त्यांना काम पडेना, शासनाचं काम पडेना. यम म्हणे काय यमावे, दम म्हणे कवनाते दमावे, तीर्थ म्हणते काय खावे, दोष ओखदासे नाही, अशा पद्धतीची अवस्था झाल्याच्या योगानं यमलोकीची खुंटविली राहटीही असं परमात्मा पंढरीनाथाच्या पंढरीतल्या आगमनाच्या नंतर व्हायला लागलं. यमधर्म तपस्येला निघून गेले, यमाकडे कोणी जाईना. पंढरी क्षेत्रात सगळेच्या सगळे परमात्मा पंढरीनाथाच्या दर्शनाकरता आले. भक्तियुक्त अंतःकरणाने देवाचं दर्शन घेतलं. कोणाचंही यमाकडे जायचं कामच शिल्लक राहिलं नाही. अशा अवस्थेमध्ये परमात्म्यानेच विचार केला की कलियुग आहे आणि हे कलियुग अजून 4 लाख वर्षाचं जे आहे ते सगळंच्या सगळं व्यवस्थित चाललं पाहिजे. याच्याकरता कोणी यमाच्या घरी जाणारे भेटला पाहिजे ना. आणि मग यमाच्या घरी कोणाला जर पाठवायचं असेल तर इथं आलेल्या लोकांना सुद्धा काही मोह निर्माण करण्याकरता मायेची आवश्यकता आहे. मग या भीमा नदीच्या रूपानं सात्विक राजस तामस अशा पद्धतीच्या लोकांना मोह निर्माण करण्याकरता ही भीमा नदी तिथं वाहत राहते. अनधिकाऱ्यांना परमात्मा पंढरीनाथाच्या दर्शनात सुद्धा भावना निर्माण न होऊ देणारी हीच आहे. आणि अधिकाऱ्यांना परमात्मा पंढरीनाथाच्या दर्शनाची भावना निर्माण करून त्यांच्या उद्धाराची, कल्याणाची, कृतार्थतेची, मोक्षाची व्यवस्था करणारी सुद्धा हीच आहे. असं भीमेचं वर्णन या ठिकाणी आपल्याला पाहायला सापडतं. आणि या भीमा नदीला पंढरपूरला आल्याच्या नंतर तिला जे चंद्रभागा हे नाव प्राप्त झालं. हे चंद्रभागा नाव प्राप्त होण्याचं कारण काय? एक कारण त्याच्यातलं असं सांगितलं जातं, चंद्राप्रमाणे भाग म्हणजे प्रांत पंढरी क्षेत्रालगतचा चंद्रभागेचा आहे. चंद्र इव भागा यस्यासा चंद्रभागा, चंद्राप्रमाणे भाग म्हणजे प्रांत देश जिचा आहे पंढरी क्षेत्रालगतचा तिला म्हणा चंद्रभागा. असं चंद्रभागा शब्दाचं निर्वचन आपल्याला काही ठिकाणी केलेलं पाहायला सापडतं. पण पौराणिक निर्वचन हे नाही. पंढरी क्षेत्राच्या लगत असलेला चंद्रभागेचा आकार जर आपण पाहिला तर बरोबर चंद्रासारखा आहे. म्हणून चंद्र इव भागा हा यस्यासा चंद्रभागा असं निर्वचन आपल्याला लावून घेता येईल. पण ते पौराणिक निर्वचन नाही. पुराणामध्ये चंद्रभागा शब्दाचा अर्थ सांगत असताना असं सांगितलं गेलं किंवा अजून एक पद्धतीने अर्थ करत असताना ते टेंबे स्वामीने एक अर्थ केला चंद्रभागा शब्दाचा. चंद्रभागा म्हणजे काय, हे पंढरीची चंद्रभागा म्हणजे काय आहे त्याने असं वर्णन केलंय, चंद्र इव भाहा यासाम ताहा गाहा अनिताहा भगवता यस्याम तीरे. त्या चंद्रभागे यस्या तीरे, ज्या चंद्रभागेच्या तीरावर चंद्राप्रमाणे तेजस्वी कांतीच्या गायी परमात्मा घेऊन आले गोकुळातून येताना तिला म्हणा चंद्रभागा. चंद्राप्रमाणे भा म्हणजे कांती ज्यांची आहे अशा पद्धतीच्या गाहा म्हणजे गायी त्या घेऊन परमात्मा या स्थानात आलेले असल्यामुळे हिला चंद्रभागा म्हणा. हे टेंबे स्वामीने सांगितलेलं निर्वचन आहे. पण पुराणामध्ये आलेल्या निर्वचनाचा विचार जर आपण करायला लागलो तर ही चंद्रभागा म्हणजे चंद्राला तो गुरुपत्नी गमनाचा दोष घडला होता ना. गुरुपत्नी गमनाचा दोष घडला चंद्राला. भागवतात एक कथा आपल्याला पाहायला सापडते. आणि चंद्राला गुरुपत्नी गमनाचा दोष घडल्याच्या नंतर चंद्राचे गुरु म्हणजे बृहस्पती, त्या बृहस्पतीने त्यांना शाप दिला, तुला क्षयरोग हो, तुला यज्ञात भाग न मिळो. चंद्र क्षयरोगाने झाला, त्याच्यामुळे चंद्राला क्षयरोग जडला. आणि चंद्राला क्षयरोग जडल्याच्या नंतर तो चंद्र गुरुला शरण गेला आणि गुरु महाराजाला म्हणायला लागला, महाराज माझ्याकडून अपराध जरी झालेला असला तरी मी तुम्हाला शरण आहे, मला उशाप द्या, उशाप द्या. बृहस्पती कृपाळू, बृहस्पतीने त्याला उशाप देताना सांगितलं की व्यक्ती पंढरपूरला जा, लोहदंड तीर्थाच्या सन्निधानात राहा, तिथे सूर्य तीर्थ त्याच तीर्थाला म्हणतात, त्या तीर्थाच्या स्थानात जाऊन तो तप कर. आणि तिथे तप केल्याच्या नंतर सूर्यनारायणाच्या चिंतनाच्या योगानं, त्या तपस्येच्या योगानं तुझ्या ठिकाणी माझ्या शापानं निर्माण झालेला हा जो क्षयाचा दोष आहे, तुला क्षयगामी मी जे बनवलेलं शाप देऊन हा क्षयाचा दोष थोडासा शांत होईल, तरी परंतु पूर्णपणे शांत होणार नाही. कारण बृहस्पतीने सांगितलं नमे शापो भवेन मिथ्या दर्शांते ते विरूपता. दर्शाला म्हणजे अमावस्या आली की तुला विरूपता पुन्हा पुन्हा येतच राहील म्हणे. पण कायमची विरूपता माझ्या शापानं तुझ्या ठिकाणी जी निर्माण झालेली आहे ही कायमची विरूपता राहू नये याच्याकरता लोहदंड तीर्थामध्ये जाऊन तुला तपस्या करावी लागणार आहे. तिथे जावं. सूर्य हे चंद्राला ते ऐकलं, चंद्रभागा तीर्थात आला आणि त्या तिथल्या तीर्थामध्ये आल्याच्या नंतर भूमीच्या त्या पात्राच्या सन्निधानामध्ये सूर्य तीर्थामध्ये त्यानं तपश्चर्या केली. आणि तपश्चर्या केल्याच्या नंतर परमात्म्याने त्याच्यावर कृपा केली. चंद्राच्या ठिकाणी असलेला क्षयाचा दोष निवृत्त झाला. आणि फक्त बृहस्पतीच्या शापानं फक्त अमावस्येच्या दिवशी त्याला फक्त विरूपता असते, रूपराहित्य त्याला असतं. पण
पण बाकीच्या सगळ्या दिवसामध्ये त्याला कलेनं का होईना त्याचं रूपदर्शन असतं, रूपदृष्ट असतं, दृश्य असतं. आणि अशी अवस्था चंद्राला प्राप्त करून त्याच्यानं काय झालं, चंद्राचा क्षयाचा दोष गेला, क्षयगामितेचा दोष गेला. आणि चंद्राला बृहस्पतीच्या भार्येच्या म्हणजे गुरुपत्नी गमनाच्या दोषाच्या नंतर बृहस्पतीच्या शापाच्या योगाने चंद्राला यज्ञातला भाग मिळणं जे थांबलं होतं, इथे तपस्या केल्याच्या योगाने चंद्राला पुन्हा शुद्धता आली आणि चंद्राला पूर्ववत भाग मिळायला लागला. म्हणून चंद्राला भाग समर्पण करणारी ही नदी असल्यामुळं हिला चंद्रभागा म्हणा. हा चंद्र हा भागम अवाप्तवान, यज्ञामध्ये त्याचा निवृत्त झालेला जो भाग होता तो भाग पुन्हा प्राप्त करून घेण्याकरता चंद्राला ज्या स्थानामध्ये तप करावं लागलं, अशा पद्धतीचं चंद्रभागा तीर्थ आहे. असं चंद्रभागा तीर्थाच्या संदर्भामध्ये आपल्याला वर्णन पाहायला सापडतं. आणि सगळं चंद्रभागेच्या निर्वचनाचं चिंतन झाल्याच्या नंतर इथे स्कंद पुराणाने असं वर्णन केलं, प्रमादात गुरुशापात तो च्युतो जंतुर विमुच्यते. त्या तीर्थाचा महिमा तेव्हापासून असा सिद्ध झाला की ज्याच्याकडून काही प्रमाद घडलाय, ज्याला कोणाला गुरुचा शाप घडलाय, अशाही मनुष्याचं जर त्या शापानं किंवा प्रमादानं काही अधःपतन झालेलं असेल तर त्या जीवाने या स्थानातून काही तपस्या केली, लोहदंड तीर्थाच्या स्थानामध्ये त्याने काही साधना करण्याचा प्रयत्न केला तर त्याला त्या शापातून त्या प्रमादातून मुक्तता प्राप्त होते. हा चंद्रभागा तीर्थाचा महिमा आपल्याला सांगितलेला पाहायला सापडतो. पुढे भगवान शंकरांनी सांगितलं, जगामध्ये अनेक तीर्थ आहेत. महाराष्ट्र मंडळात असलेली ही सगळीच्या सगळी तीर्थ सह्य पर्वतापासून निघालेली, सह्याद्रीपासून निघालेली आपल्याला पाहायला सापडतात. सह्याद्रीपासून निघालेल्या सर्व तीर्थांच्या बद्दल काही वर्णन असं आहे, प्रत्येक तीर्थाचा अभिमान धारण करणारा एक देव असतो, प्रत्येक तीर्थाचा अभिमान धारण करणारी एक देवता असते. भगवान शंकराने सांगितलं, सह्याद्री पर्वतापासून उगम पावलेल्या प्रत्येक तीर्थाच्या बाबतीमध्ये सामान्य देवाने तिचा अभिमान धरलेला नाही. कोणत्या तीर्थाचा ब्रह्मदेवाने, कोणत्या तीर्थाचा भगवान शंकराने, तर कोणत्या तीर्थाचा भगवान महाविष्णूने अभिमान धारण केलेला आहे. त्याच्यात इथे भगवान शंकर बोलायला लागले की कृष्णा नदी जी आहे त्या कृष्णा नदीचा अभिमान धारण करणारे भगवान महाविष्णू आहेत. गोदावरी नावाची नदी जी महाराष्ट्र मंडळातून वाहत राहते हिचा अभिमान धारण करणारे भगवान ब्रह्मदेव आहेत. आणि भीमरथी नावाचं तीर्थ जे जगामध्ये प्रवाहित असलेलं आपल्याला पाहायला सापडतं, या तीर्थाचा अभिमान धारण करणारे भगवान शंकर म्हणतात मी स्वतः आहे. भगवान शंकरांनी या नदीचा अभिमान धारण केला. त्याच्यापुढे भगवंतांनी सांगितलं, एका नदीच्या बाबतीमध्ये आमच्या तिघापैकी एका देवाने त्या नदीचा अभिमान धारण केलेला आहे. असं जरी असलं तरी भीमेचं भाग्य असं आहे की भीमेला स्थान विशेष वशात आम्ही तिघे जणही तिचा अभिमान धारण करतो. काही स्थानापुरती ती भीमा ब्रह्मदेवाची आहे, काही स्थानापुरती ती भगवान महाविष्णूची आहे आणि काही स्थानापुरती ती भगवान शंकराच्या अभिमानातली असलेली आपल्याला पाहायला सापडतं. असं वर्णन या ठिकाणी मिळतं पाहायला आपल्याला. बघा तुम्ही, भगवंताने असं वर्णन केलं शंकराने, विष्णोह क्षेत्रम यदा भैमी गता सा वैष्णवी स्मृता. भगवान महाविष्णूचं पंढरी क्षेत्र, त्या क्षेत्राला जेव्हा ही भीमा आली, विष्णूच्या क्षेत्राला आली म्हणजे मीरा नरसिंगपूर पासून पंढरी क्षेत्रापर्यंत तिचं विष्णू क्षेत्र मानलंय. तर विष्णू क्षेत्रामध्ये ती वैष्णवी आहे. भगवान महाविष्णू तिचा अभिमान धारण करतात. त्याच्या पुढं म्हणजे पंढरपूरच्या पुढे गेल्याच्या नंतर, विष्णू क्षेत्राचा त्याग करून पुढे ती गेल्याच्या नंतर कृष्णा संगमाला प्राप्त होईपर्यंत, कृष्णशी भीमेचा संगम आहे, कृष्णा संगमाला प्राप्त होईपर्यंत त्या भीमेचा अभिमान धारण करणारे भगवान शंकर आहेत. आणि विष्णू क्षेत्रात आगमन होईपर्यंत भीमाशंकरापासून ते उगम पावली, मीरा नरसिंगपूरला आली, ते भीमाशंकर ते मीरा नरसिंगपूर तिथे तिचा अभिमान धारण करणारी ब्रह्मदेव आहेत. मीरा नरसिंगपूरला येईपर्यंत ती ब्रह्मदेवाची आहे. मीरा नरसिंगपूर ते पंढरपूर गोपाळपूर पर्यंत ती भगवान महाविष्णूची म्हणजे पांडुरंग रायाची आहे. आणि तिथपासून कृष्णा संगमापर्यंत भीमेचा जर विचार आपण करायला लागलो तर ती भगवान शंकराची. असं तिन्ही देवाने जिचा अभिमान धारण केला अशा पद्धतीचं एक अत्यंत महत्वाचं तीर्थ म्हणजे भीमरथी आहे. ऐका, या भीमरथीच्या तीरावर जे अनेक क्षेत्र आहेत त्या अनेक क्षेत्रांचा वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी महिमा सांगितलेला आपल्याला पाहायला सापडतो. वेगवेगळे तीर्थ आहेत. मीरा नरसिंगपूर नावाचं क्षेत्र आहे, ते तिथं भीमेचा आणि नीरेचा संगम आहे. भीमा नीरा दोन नद्यांचा संगम त्या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला सापडतो. त्या स्थानावर असलेलं भगवान नृसिंहाचं स्थान, तिथे मोठी तपस्या करणारे लोक होऊन गेले. एक त्या स्थानाचं महात्म्य सांगणारे चिंतन या ठिकाणी स्कंद पुराणात आपल्याला पाहायला सापडतं.
एक कलिंग देशातला ब्राह्मण होता. आपला देश सोडून हा ब्राह्मण उदरनिर्वाह करता इतस्ततः भटकत असताना वंग देशात आला आणि वंग देशात आल्याच्या नंतर तिथल्या काही लोकांनी याला भ्रष्ट करण्याचा प्रयत्न केला, जाती भ्रष्ट करण्याचा प्रयत्न केला. त्याला मांस वगैरे खाऊ घातलं. तो ब्राह्मण जातीतून भ्रष्ट झाला. पुढे त्याला वेश्येची संगती जडली. ती वेश्या मेली. ती वेश्या मेल्याच्या नंतर यानं पुन्हा दुसऱ्या एका स्त्रीशी चांडाळीशी संबंध केला. तिच्यापासून त्याला काही मुलं बाळ झाली आणि अशा अवस्थेमध्ये चांडाळी संगत होऊन हा राहिलेला असताना याला वाटायला लागलं की बाबा त्याने ब्राह्मणातलं सगळं विसरलं असतं. आपण ब्राह्मण आहोत, आपल्याला सदाचार पाळला पाहिजे, सगळंच्या सगळं विसरून जाऊन आपण चांडाळीचे पती आहोत. या चांडाळीला आपल्याला संतुष्ट केलं पाहिजे, या मुलाबाळांना संतुष्ट केलं पाहिजे, याच्याकरता यांना मांस वगैरे आणून दिलं पाहिजे म्हणून तो नेहमी हातामध्ये शस्त्र घेऊन 2 कुत्री घेऊन सर्वकाळ शिकार करायकरता भटकतच असायचा. एका दिवशी असा हा शिकारीला गेला. शिकारीला गेल्याच्या नंतर त्याला ते मांस आणायचं होतं म्हणून त्यानं काही प्राणी वगैरे ते कुत्रे घेऊन गेले शिकारीला. त्याची शिकारी कुत्र्याने याला 2 ससे मिळवून दिले. सशाचं मांस घेऊन हा संध्याकाळी घरी आला. पण गंमत अशी झाली होती, घरी येईपर्यंत अग्निनारायणाने याचं घर जाळून टाकलं होतं. घर जळालं, मुलं बाळ जळाली, बायको जळून गेली, हे सगळे मरून गेले. हे सगळे मेलेले पाहिल्याच्या नंतर हा दुःखी झाला, कष्टी झाला आणि कष्टी झालेल्या अवस्थेमध्ये यानं प्रतिज्ञा केली की आता याच्या पुढे तपस्या करीन आणि माझ्या मुलाबाळांचं दर्शन झाल्याशिवाय मी अन्न घेणारच नाही. तपस्येचा विचार मनामध्ये आला. इकडे तिकडे तपस्या करता स्थान शोधायला लागला आणि तो मीरा नरसिंहपूरच्या स्थानामध्ये आला. मीरा आणि भीमेचा संगम ज्या स्थानात झाला त्या ठिकाणी आल्याच्या नंतर त्यानं तप केलं आणि तप करताना त्यानं माझी मुलं बाळ मला दिसेपर्यंत मी अन्न घेणार नाही ही जी प्रतिज्ञा केली होती तेवढं काही याच्यात मोठं पुण्य नव्हतं. त्याच्यामुळे तपश्चर्या मात्र हट्टानं चालू असताना अन्न पाणी सोडल्यामुळे असं मरण झालं. तिथे मेला. मरताना त्याच्या मुखातून परमात्म्याचं नाव आलं आणि परमात्म्याचं नाम मुखाला आल्यामुळे यमदूत त्याला जे बांधत होते ते बांधत असताना हा वेदनेनं ओरडत होता. त्याला ताडण चाललं होतं, त्याला परिजन चाललं होतं, भीती दाखवणं चाललं होतं. पण याच्याकडून त्या तीर्थाचं सेवन काही काळ घडलेलं आणि भगवंताचं नाम अंती मुखाला आल्यामुळं परमात्म्याचं चक्र त्या ठिकाणी आलं. त्यांच्या यमदूतांना पळवून लावलं. यमदूत पळाले. विष्णुदूतांनी त्याला वैकुंठात नेला आणि वैकुंठात नेल्याच्या नंतर या तीर्थाचा सहवास केल्यामुळं, मीरा नरसिंहपूरच्या तीर्थाचा सहवास केल्यामुळं आणि अखंड परमात्म्याचं नामस्मरण केल्याच्या योगानं त्याला पुढं परमात्मा भगवान महाविष्णूच्या लोकात गेल्याच्या नंतर एक पार्षदत्व मिळालं. देवाचं पार्षदत्व त्याला प्राप्त झालं. कुमुद नावाचा जो पार्षद परमात्मा महाविष्णूचा, तो कुमुद नामाचा पार्षद म्हणजे मीरा नरसिंहपूर स्थानामध्ये मेलेला तो चांडाल संगत असलेला ब्राह्मण आहे असं या ठिकाणचं वर्णन आपल्याला पाहायला सापडतं. ही मीरा नरसिंहपूरची कथा आहे. त्याच्यानंतर पंढरी क्षेत्राबद्दल वेगवेगळे वर्णन या ठिकाणी आपल्याला पाहायला सापडतं. पंढरी क्षेत्र कसं आहे त्या संबंधानं वर्णन करत असताना एक चिंतन या ठिकाणचं असेल. हे क्षेत्र म्हणजे एक धनुष्य आहे. ऐका, धनुष्य बाण घेऊन आपल्याला एखाद्या लक्ष्याचा भेद करायचा असतो की नाही. एखादा माणूस धनुर्धारी जर असला तर हातात धनुष्य घेतो, बाण घेतो, त्या बाणाचं धनुष्यावर संधान करतो आणि बरोबर नेम धरून एखाद्या लक्ष्याला बाण मारतो, ते लक्ष्य पाडतो, बरोबर लक्ष्याचा वेध करतो. या ठिकाणी आपल्याला चिंतन असं सांगितलं धनुष्य आहे. क्षेत्रम धनु नारद एतत धन्वी विष्णू सनातनः लक्ष्यम महापातकानी तीर्थम बाणो महान ऋषे. हे नारदा, पंढरी क्षेत्र म्हणजे एक महान धनुष्य आहे. हे धनुष्य हातात धारण करणारे धनुर्धारी भगवान महाविष्णू आहेत. त्या महाविष्णूंनी हे धनुष्य हातात धारण करून या ठिकाणी या धनुष्यावर एक बाण योजलेला आहे. तो बाण म्हणजे या ठिकाणचं चंद्रभागा तीर्थ आहे आणि भगवान महाविष्णू पंढरी क्षेत्राचं धनुष्य करून चंद्रभागा तीर्थाचा बाण करून ज्या लक्ष्याचा भेद करतात की नाही ते लक्ष्य म्हणजे लक्ष्य महापातकानी, सगळ्याच्या सगळ्या पापाचा वेध करतात. सगळीच्या सगळी पाप परमात्मा पंढरीनाथाच्याकडून या क्षेत्रात आल्याच्या नंतर जे नष्ट होतात ना त्याचं हे कारण आहे. अशा अनेक रूपक आपल्याला पाहायला सापडतात. पहा, उपनिषदात एक रूपक आले ना, प्रणवो धनु शरो ह्यात्मा ब्रह्मतल लक्ष्यमुच्यते अप्रमत्तेन वेद्धव्यम शरवत्तन्मयो भवेत. उपनिषदातलं चिंतन आपल्याला पाहायला सापडतं. प्रणव हाच धनुष्य आहे म्हणे. उपनिषदातलं चिंतन कसं, प्रणव म्हणजे ओंकार हाच धनुष्य आहे. आपल्याकडे असलेलं आत्मतत्व म्हणजेच बाण आहे. ब्रह्म हे त्याचं लक्ष्य आहे. म्हणजे प्रणवाच्या धनुष्यावर आत्मा नावाचा बाण योजायचा आणि बरोबर ब्रह्मामध्ये घुसवायचा.
अप्रमत्तेन वेद्धव्यम, प्रमाद न करता, चूक न करता, अगदी लक्षपूर्वक एकाग्रतापूर्वक वेध करायचा. आणि शरवत तन्मय भवेत, बाण जसा लक्ष्याशी जाऊन एकरूप होण्याचा प्रयत्न करतो त्या पद्धतीनं बाणरूप असलेल्या आत्म्याने ब्रह्मरूप लक्ष्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे जसं उपनिषदातलं चिंतन आहे तसं या ठिकाणचं चिंतन आपल्याला पाहायला सापडतं की पंढरी क्षेत्र हे धनुष्य आहे, चंद्रभागा तीर्थ त्याच्यावर योजलेला बाण आहे. भगवान महाविष्णू हे धनुर्धारी आहेत आणि त्या धनुर्धारी महाविष्णूंनी चंद्रभागेचा बाण क्षेत्राच्या धनुष्यावर योजून जो सोडला त्याच्यातून लक्ष काय होतं, महापातकांचा वेध होऊन जातो असं एक क्षेत्र आहे. अशा पद्धतीचं क्षेत्राचं वर्णन केलं. परमात्मा पंढरीनाथाचं या क्षेत्रात आगमन झालं. परमात्मा पंढरीनाथ या ठिकाणी इष्टिकाधिष्ठित झाले, विटेवर उभे राहिले, कमरेवर देवाने हात ठेवले आणि भगवंताच्या बरोबर या ठिकाणी देवाने आपल्या 9 शक्ती आणलेल्या आहेत असं या ठिकाणी वर्णन पाहायला सापडतं. बरं का, देवाच्या 9 शक्ती आहेत. पांडुरंगाच्या बरोबर 9 शक्ती आहेत. कोणत्या? विमला, उत्कर्षिणी, ज्ञाना, क्रिया, योगा, प्रव्ही, सत्या, ईशाना आणि अनुग्रहा. त्या शक्ती, ही त्या शक्तीची नावं आपल्याला पाहायला सापडतात. या 9 शक्ती परमात्म्याने पंढरी क्षेत्रामध्ये आणलेल्या आहेत. पहिली शक्ती परमात्म्याच्या बरोबर असलेली आहे विमला, आणि विमला शक्ती परमात्म्याच्याकडे असल्यामुळे परमात्मा त्याच्याकडे येणाऱ्या सर्व भक्तांना विमल करू शकतो, निर्मल करू शकतो, मलदोषरहित करू शकतो. अविद्यामलरहित परमात्म्याला सर्व भक्तांना आपल्याकडे येणाऱ्या जे करणं शक्य होतं की नाही, त्याचं कारण काय? परमात्मा पंढरीनाथाच्याकडे विमला शक्ती आहे. कोणी कसा असा, म्हणून दर्शनाला आलेला मोड पापी जैसे तैसे जे वर्णन आपल्याला पाहायला सापडतं, या सगळ्यांना शुद्ध करून घेणं कशामुळे जमलं? विमला शक्ती आहे म्हणून. परमात्म्याची पहिली शक्ती सांगितली विमला. दुसरी शक्ती काय आहे? विमला शक्तीच्या योगाने परमात्मा कोणालाही पवित्र करून घेऊ शकतात. एखाद्या वस्तूला शुद्ध करण्याकरता आपल्याकडे जी साधन सामग्री असते ना, ते याज्ञवल्क्याने त्यांच्या स्मृतीमध्ये बऱ्याच गोष्टीचं शुद्धे कर्तृणी देहिनाम, या सगळ्या गोष्टी शुद्ध करणाऱ्या आहेत असं म्हणून वर्णन केले. पहा काय काय त्याच्यात सांगितलं. ज्ञानम, तपहा, अग्निः, आहारः, मृन्, मनः, वारी, उपांजनम, वायु, कर्म, अर्क, कालौच, शुद्धे कर्तृणी देहिनाम. हे सगळेच्या सगळे शुद्ध करणारे म्हणून सांगितले, पावक म्हणून सांगितले. त्याच्यासमोर पवित्र करण्याकरता कशाला पवित्र करायला काय वापरायचं हा भाग वेगळा आहे, पण पवित्र संपादन करून देण्याकरता सगळ्याचा उपयोग आपल्याला पाहायला सापडतो. ज्ञानम, ज्ञानाने पवित्र होतो. कोण पवित्र होतो? टीकाकाराने सांगितलं ज्ञानाने आत्मा पवित्र होतो. म्हणजे काय झालं? आत्म्याला काय पवित्र करावं लागतं काय? आत्मा अपवित्र कधी झाला होता म्हणून त्याला पवित्र करणार आहात? उत्तर असं दिलंय की आत्म्याच्या ठिकाणी सोपाधिकतेचं ज्ञान जे आपल्याला व्हायला लागलं होतं हेच आत्म्याचं मालिन्य आहे. आणि आत्म्याच्या ठिकाणी निर्माण झालेलं हे मालिन्य घालवण्याकरता काय लागतं? ज्ञान लागतं. ज्ञानाच्या योगानं काय होतं? आत्म्याची सोपाधिकता निवृत्त होते आणि आत्मा विशुद्धतेने आपल्याला प्रत्ययाला यायला लागतं. हे ज्ञानाचं काम आहे. तपहा, तपश्चर्याने ही पवित्रता आपल्याला संपादन करता येते. अग्निही, अग्नीने काही गोष्टी पवित्र करता येतात आपल्याला. तपाने इंद्रियांना शुद्धता प्राप्त होण्याकरता तप लागतं. अग्निच्या योगाने काही पवित्र वस्तू पवित्र होतात. ते यज्ञीय पात्राची शुद्धी कशाने होते? अग्नीनेच होते. ज्ञानम, तपहा, अग्नि, आहारहा, आपल्या आहाराने सुद्धा पवित्रता येते. कोणाला येते? मनाला पवित्रता येते. आहार शुद्ध, सत्व शुद्धी, उपनिषदाचं चिंतन आहे. आहार शुद्ध असेल कारण जसं अन्न आपण खाऊ तशा पद्धतीची बुद्धी आपल्या ठिकाणी निर्माण होणार आहे. यादृशम भक्षेत अन्नम तादृशी जायते मतिही, त्याला दृष्टांत दिला. दीपो भक्षयते ध्वांतम कज्जलंच प्रसूयते. जसं अन्न खावं तशा पद्धतीची बुद्धी आपल्या ठिकाणी निर्माण होणार आहे. याला दृष्टांत दिला. दिवा अंधार खातो, तो अंधार काळा असतो म्हणून दिव्याच्या पोटी निर्माण होणारी काजळी सुद्धा काळीच असते. अंधार खाल्ला म्हणून काजळीला जन्म दिला. त्याप्रमाणे आपण जसं अन्न खाऊ तशा पद्धतीची बुद्धी आपल्या ठिकाणी निर्माण होणार आहे. म्हणजे आहार पवित्र करून घेतो. चांगला पवित्र आहार असला तर तो पवित्र करतो. कोणाला? मनाला. मृत म्हणजे मृत्तिका, मातीनं पवित्र होतं. काही वस्तू मृत्तिकेनं पवित्र होतात. आपल्याला बहिर्दिशेला वगैरे जाऊन आला हात धुवायला मातीनं हात धुवावे लागतात. ते साबणानं पवित्र शुद्ध होईल, हे स्वच्छ होईल, पवित्र होतं की नाही माहिती नाही. पवित्र व्हायला मातीच लागते. मृत. मन हा आपलं अंतःकरण सुद्धा पवित्र करण्याच्या बाबतीमध्ये समर्थ असलेलं पाहायला सापडतं. अंतःकरणाने काहीतरी पवित्र करून घेता येतं. काय पवित्र करून घेता येतं? आपल्या समोर प्राप्त झालेलं कर्म हे योग्य की अयोग्य,
आपली सात्विक अंतःकरण वृत्ती आपल्याला सांगते. म्हणून मनःपूतम समाचरित म्हणतात पा, होय की नाही. ते कालिदासाने अभिज्ञान शाकुंतलात सांगितलंय, सताम हि संदेह पदेषु वस्तुषु प्रमाणम अंतःकरण प्रवृत्तया. सज्जनाला एखाद्या कार्याच्या संबंधाने हे योग्य की अयोग्य असा संदेह निर्माण झाल्याच्या नंतर त्याला कशाचं प्रामाण्य स्वीकारायचं, त्याला हे योग्य की अयोग्य कसं ठरवायचं, अंतःकरण प्रवृत्तया प्रमाणम. त्याच्या अंतःकरणाच्या प्रवृत्तीच त्याला प्रमाण असतात. सज्जनाचं अंतःकरण जे कर्म योग्य म्हणून सांगेल ते योग्य, आणि सज्जनाच्या सात्विक अंतःकरण वृत्तीला जे कर्म अयोग्य वाटलं ते अयोग्य. म्हणजे काय झालं, अंतःकरण सुद्धा आपल्याला समोरच्या गोष्टीची शुद्धी करून घेण्याकरता उपयोगी पडतं. ज्ञानम तपः अग्निः आहारः अमृत मनः वारी. वारी म्हणजे पाणी. पाण्याने सुद्धा काही पवित्र होतं की नाही. एखादं भांड वगैरे विसळून घ्यायचं असतं, पाण्यानं पवित्र होतं. अपवित्र पवित्र वा म्हणून पूजेच्या वेळेला आपण जे पाणी शिंपडतो, प्रोक्षण करतो, प्रोक्षणात पाणीच शिंपडणं असतं. वारी. उपांजनम. उपांजन म्हणजे झाडणे, सारवणे, या सगळ्या क्रिया, त्याच्याने घर शुद्ध होतं. आपलं घर रात्री झोपायच्या वेळेला कितीही स्वच्छ केलेलं असलं आणि तिथं अंथरूण घालून आपण झोपलो असो, तर उठल्याच्या नंतर ते नुसतं अंथरूण काढून टाकण्याने घर पवित्र होत नाही. स्वच्छ असेल पवित्र होत नाही, त्याला झाडावंच लागतं. केर नाही तिथं, कचरा नाही तरी झाडावं लागतं. त्याला स्वच्छ आहे याच्यावरच काम भागत नाही, आपल्याला पवित्र करावं लागतं. त्याला झाडणे सारवण्याने घर पवित्र होतं. मृद मनोवार जिपांग वायू हो, त्याच्यानंतर वायूने काही गोष्टी शुद्ध होतात. उर्णावातेनं शुद्धते. लोकरीचं वस्त्र वायू संयोगानं पवित्र होतं, अशा पद्धतीचं वर्णन आहे. रथ्यावातेनं शुद्धते, किंवा रस्त्यावरून धावणारं जे पाणी आहे त्या धावणाऱ्या पाण्याच्या बद्दल आपल्याला विचार करायचं कारण नाही. वातेनं शुद्धते, त्याच्यावरून एकदा वायू गेला, वायू संयोग त्याला झाला की लगेच ते पवित्र झालं. कर्माने काही शुद्धी आपल्याला पाहायला सापडते. कर्माने काय शुद्ध होतं, कर्माच्या योगाने आपल्या इंद्रियाधिकाची शुद्धी, शरीराधिकाची शुद्धी होते. अर्क. सूर्यनारायणाच्या योगाने पवित्रता प्राप्त झालेली आपल्याला पाहायला सापडते. कोणाला पवित्रता येते, सूर्यनारायणाच्या योगाने दिवसाला पवित्रता येते. ज्या दिवशी सूर्यनारायणाचं दर्शन झालं नाही त्या दिवसाला संस्कृतामध्ये दुर्दिनच म्हणतात. मेघच्छन्नेही दुर्दिनम. आकाशात मेघ दाटून आलेले सूर्य दर्शन झालं नाही त्या दिवसाला दुर्दिनच म्हणतात. दिवस पवित्र नाही. संन्याशाला त्या दिवशी अन्न घेता येत नाही. सूर्य दर्शन झालं नाही तर संन्याशाला जेवता येत नाही. हे काय आहे, मेघ हे सूर्यनारायण सुद्धा पवित्र करणार आहे. वायू, कर्म, अर्क आणि काल. शेवटचं पवित्र करून घेणारं तत्व सांगितलं काल. काल कोणाला पवित्र करतो, त्याचं वर्णन करताना टीकाकारांनी असं सांगितलं की कालाने ज्यांना अशुद्धता आलेली आहे त्यांना कालच पवित्र करतो. म्हणजे कालाच्या ओघामध्ये एखाद्या माणसाच्या ठिकाणी, समजा एखाद्याचं घरात मरण झालं, एखाद्याचा जन्म झाला, त्याच्या ओघाने जी अशुद्धी येते ना, ती अशुद्धी कशाला जाणार, कालानं आलेली अशुद्धी कालानंच जाणार. 10 दिवसाचा काळ जाऊ द्या, अशुद्धी संपून जाते. रजस्वलीचा 4 दिवसाचा कालावधी जाऊ द्या, त्याची अशुद्धी संपून जाते. कालाच्या योगानं निर्माण झालेली अशुद्धी घालवण्याकरता कालच उपयोगी पडतो. या सगळ्या अशुद्धी घालवून जी शुद्धता यायला लागली ना, ही तात्कालिक शुद्धता हो, पण कायमची शुद्धता देऊन त्याचा मलदोष घालवून त्याच्या ठिकाणी असलेला अविद्यादी कमल निवृत्त करून त्याला पूर्णपणे पवित्र करून घेण्याकरता फक्त परमात्मा पंढरनाथ समर्थ आहेत. कारण त्यांच्याकडे विमला नावाची शक्ती आहे. दुसरी शक्ती आहे परमात्मा पंढरनाथाकडे असेल उत्कर्षिणी. परमात्मा उत्कर्ष करतात. कोणाचाही उत्कर्ष करणं परमात्मा पंढरनाथाला जे जमतं ते उत्कर्षिणी शक्तीच्या योगानं जमतं. बघा तुम्ही, सुदाम्याने 1 मुठभर पोहे दिल्याबरोबर परमात्म्याने सुदाम्याला सोन्याची नगरी देऊन त्याचा व्यवहाराच्या दृष्टीने उत्कर्षच आहे की नाही, हा व्यवहाराच्या दृष्टीने हा उत्कर्षच आहे. हा उत्कर्ष परमात्म्याला जो करता आला, कसा करता आला, उत्कर्षिणी शक्ती परमात्म्याच्याकडे आहे म्हणून. बरं का, फक्त 1 मुठभर पोह्या करता. पोहे घेऊन त्याच्या भेटीला गेला. शुद्ध भाव देखून भाव तुम्ही आता दिलावा. शुद्ध भाव देखून भाव तुम्ही आता दिलावा.
सुदामा ब्राह्मण दुःख दरिद्र पिढीला मुष्टी पोहे घेऊन या त्याच्या भेटी लागी गेला शुद्ध भाव देखून या गाव सोनियाचा दिला गा. एक मोठभर पोहे सुदामाने परमात्मा पंढरीनाथाला समर्पण केले आणि श्रीकृष्ण परमात्माने गेला काय दिलं गाव सोनियाचा दिला गा. हे सोन्याचा गाव देणं परमात्म्याला जे जमलं नाही हे उत्कर्षणी शक्तीचा प्रभाव आहे. जो ज्या अवस्थेत आहे त्या अवस्थेतून त्याचा उत्कर्ष करणं. पांडुरंगाकडे पामराने झालं परमात्मा त्याला विषयी करतात, विषयी गेला त्याला जिज्ञासू करतात, जिज्ञासू अवस्थेत परमात्मा पंढरीनाथाकडे गेला त्याला ज्ञानी करतात, ज्ञानी परमात्म्याच्या दर्शनाला गेला त्याला ज्ञानी भक्त करतात. जो ज्या अवस्थेतून परमात्मा पंढरीनाथाचं दर्शन घेईल त्याच्या त्याच्या पुढच्या अवस्थेला त्याला प्राप्त करून देणं हे जे परमात्मा पंढरीनाथाचं कार्य चालतं याच्याकरता देवाकडे असलेली जी शक्ती आहे तिचं नाव आहे उत्कर्षिणी. आणि उत्कर्षिणी शक्तीच्या नंतर परमात्म्याच्याकडे असलेली तिसरी शक्ती आहे ज्ञाना. देवाच्याकडे ज्ञान देण्याची शक्ती आहे. परमात्मा ज्ञान देतात. देवाकडं आलेला कसलाही ज्ञानहीन जीव, विठ्ठल शब्दाचं निर्वचनच आपल्याला काय सांगतं, विदा नाम ज्ञानेन ठान नाम शून्यान लाती नाम गृह्णाती इति विठ्ठलः. वित्त ठल या तीन अवयवाच्या संयोगातून सिद्ध झालेला जो विठ्ठल शब्द आहे त्याचं निर्वचनच असं वित्त नाम ज्ञानम विदा नाम ज्ञानेन ठम नाम शून्यम ठान नाम शून्यान लाती नाम गृह्णाती इति विठ्ठलः. ज्ञानाने शून्य असलेल्या लोकांचा स्वीकार करणारा हा देव आहे म्हणून याचं नाव विठ्ठल आहे. ज्ञानहीनांचा स्वीकार करतो म्हणजे काय करतो, ज्ञानहीनांचा स्वीकार करून त्यांना सायुज्य मोक्ष देण्याकरता. सायुज्य मोक्ष तर ज्ञानाशिवाय नाहीच आहे ना, ऋते ज्ञाना न मोक्ष हा. आणि तो मोक्ष परमात्मा या ज्ञानहीन लोकांना जर देत असेल तर ते ज्ञान द्यावंच लागतं त्याला बरं का. म्हणजे काय आहे, परमात्म्याच्या ठिकाणी ज्ञाना नावाची जी शक्ती आहे या शक्तीच्या योगानं परमात्मा त्या सगळ्याच्या सगळ्या ज्ञानहीन लोकांना सुद्धा ज्ञान संपन्न करू शकतो. पांडुरंगाचं महत्वच असं वर्णन केलं की नाही. तोच परमात्मा आपल्या भक्ताच्या करता म्हणून गुरु सुद्धा होता अशा पद्धतीचं वर्णन संतांनी केलं की नाही. आपणची देवा होय गुरु, आपणची देवा होय गुरु, आपणची देवा होय गुरु, आपणची देवा होय गुरु. पढ़िए देह भाव पुरविवासन, पढ़िए देह भाव पुरविवासन, पढ़िए देह भाव पुरविवासन. आपणची देव होय गुरु. परमात्मा पंढरीनाथ सर्वांच्या करता म्हणून गुरु होतात. अनेकांचे गुरुहन परमात्म्याने ज्ञान दिले ना. जो जो शिष्य भावाने शरणाला, अर्जुनाने शिष्यस्तेहम शाधिमांत्वं प्रपन्नम अशी प्रार्थना केल्यानंतर परमात्म्याने अर्जुनाला ज्ञान दिलं. उद्धवाने परमात्म्याची शरणागती स्वीकारली, परमात्म्याने उद्धवाला ज्ञान दिलं. देवहूतीनं परमात्म्याची शरणागती स्वीकारल्याच्या नंतर देवहूतीला परमात्म्याने सगळा सांख्ययोगाचा उपदेश केला, भक्तीचा उपदेश केला. संचिंतये भगवतश्चरणारविंदम वज्रांकुशध्वज सरोरुहलांछनाढ्यम उत्तुंग चक्र विलसन नखचक्र बाल ज्योत्स्नाभिराहत महद हृदयांधकारम. हा सगळा भक्तीचा उपदेश देवहूतीला उद्देशून परमात्म्याने केलेला आपल्याला पाहायला मिळतच ना. हे ज्ञान देणंच आहे. देवहूतीला ज्ञान दिलं, अर्जुनाला ज्ञान दिलं, उद्धवाला ज्ञान दिलं, हंस रूपाने प्रगट होऊन परमात्म्याने सनकादिकांना ज्ञान दिलं. याच परमात्म्याने ब्रह्मदेवाला ज्ञान दिल्याचं वर्णन आपल्याला उपनिषदाने केलेलं पाहायला सापडतं. श्वेताश्वतर उपनिषदातला तो मंत्र आहे ना, यो ब्रह्मांडं विदधाति पूर्वम् यो वै वेदांश प्रहिणोति तस्मै. ज्या देवाने ब्रह्मदेवाला सृष्टीच्या प्रारंभाला निर्माण केलं आणि त्याला वेद दिले, त्याला वेद दिले. तेने ब्रह्म हृदय आदि कवये, हृदा ब्रह्मतेने आदि कवये हृदा ब्रह्मतेने. आदि कवी म्हणजे जगातले आदिज्ञानी असलेले ब्रह्मदेव, त्यांना हृदा म्हणजे मनोमन प्रक्रियेने वेदाचं ज्ञान परमात्म्याने विस्तारानं त्यांच्याकडे पाठवून दिलं.
हे काय आहे? ज्ञान देणं आहे. आणि हे ज्ञान देणं सर्वांना परमात्म्याला जे जमतं त्याचं कारण परमात्म्याच्याकडे असलेली शक्ती आहे ज्ञाना. पहिली शक्ती सांगितली विमला, दुसरी उत्कर्षिणी, तिसरी ज्ञाना आणि तिसरी शक्ती परमात्म्याच्याकडे आहे क्रिया. ज्ञाना क्रिया, क्रिया नावाची शक्ती परमात्म्याच्याकडे असलेली आपल्याला पाहायला सापडते. या क्रिया शक्तीने परमात्मा काय करतात? महान महान क्रिया करतात. यतो वा इमानि भूतानि जायन्ते येन जातानि जीवन्ते यत् प्रयन्ति अभिसंविशन्ते. सगळ्या जगाला निर्माण करणं, सगळ्या जगाला सांभाळणं हे सामान्य क्रिया काही देवाची. सगळं जग निर्माण करणारा परमात्मा पंढरनाथ. कालच आपण प्रमाण पाहून आलो. जयापासून सकळ महिमंडळ हे झाले ते एक पंढरीचा राणा. परमात्मा पंढरनाथाने जग निर्माण केलं. या जगाला निर्माण करणं तसं सामान्य काम नाही. सर्वज्ञ सर्वशक्ती असलेल्या परमेश्वरा वाचून हे जग दुसरा निर्माण करू शकतच नाही. जन्माद्यस्य यतः या सूत्रावर भाष्य लिहित असताना जगद्गुरु शंकराचार्यांनी या जगाला निर्माण करणारा सर्वज्ञ सर्वशक्ती लागतो हे सिद्ध करण्याकरता जगाचं अगोदर वर्णन केलंय. हे जग कसं आहे आचार्यांनी जगाचं 4 पद्धतीनं वर्णन केलं. असं जगतः नामरूपाभ्याम व्याकृतस्य अनेक कर्तृभोक्तृ संयुक्तस्य प्रतिनियत देशकाल निमित्त क्रिया फलाश्रयस्य मनसाप्यचिंत्य रचना रूपस्य जन्मस्थितिभंगम येत सर्वज्ञात सर्वशक्ती हे कारणात भवती तद्ब्रह्म इति वाक्यशेषा. या चरणांचं पुढचं वाक्य आहे. जगाचं वर्णन जे आचार्याने केले ते सगळं वर्णन बघा ना. असं जगत हा नाम रूपाभ्याम व्याकृतस्य, नाम आणि रूपाच्या योगाने व्याकृत म्हणजे स्पष्टतेला प्राप्त झालेलं हे जग आहे. ज्या वस्तूचं नामरूपाने स्पष्टीकरण होतं अशी वस्तू स्पष्ट होण्याला ते करणारा कोणीतरी करता लागतं. कोणताही बघा तुम्ही, एखादा कुंभार आहे, तो कुंभार काय करतो? कुंभार घटाचं घट हे नाम आणि घटाचं रूप अगोदर मनात धरतो आणि त्या नाम रूपाला मनात धरल्याच्या नंतर त्या नामाने संपन्न असलेले रूप व्यक्त करून जगाला देतो. मडकं मनात धरणे आणि मडक्याला असलेला मडकं हा शब्द मनात आणणे याच्याशिवाय त्याला मडकं निर्माण करून जगाला देता येत नाही. म्हणजे नाम रूपानं स्पष्टतेला प्राप्त होणारी जी वस्तू आहे ती करणारा कोणी करता लागतो. आणि जगाच्या रूपाची एवढी मोठी नामरूपात्मक असलेली वस्तू ती देण्याकरता एक सामान्य अल्पशक्ती अल्पज्ञ करता चालत नाही. तो सर्वज्ञ सर्वशक्ती लागतो. अनेक कर्तृभोक्तृ संयुक्तस्य, हे जग कसं आहे? अनेक कर्त्या आणि भोक्त्यांनी संयुक्त आहे. या जगात अनेक कर्ते आहेत आणि ते कर्ते सगळेच्या सगळे पुढे त्यांना त्या कर्माचा भोग भोगायचा असल्यामुळे भोक्तृत्वाला प्राप्त होतात, भोक्त होतात. ज्यानं जे कर्म केलंय कालांतरानं त्या कर्माचा त्यालाच भोग घडवण्याकरता त्याच कर्माचा तो भोगता ठरला पाहिजे हे सिद्ध करून देण्याकरता जगातल्या सर्व कर्त्या आणि सर्व भोक्तांचं ज्ञान ज्याच्या ठिकाणी एकवटलेलं आहे तो सर्वज्ञ सर्वशक्ती लागत नाही. तो सर्वज्ञ पाहिजे आणि ज्याच्या कर्माचं फल त्याच्यापर्यंत नेऊन पोहोचवण्याकरता तो सर्व शक्तीही पाहिजे. अल्पज्ञ काय त्याच्यात चिंतन करणाऱ्या वेदांतामध्ये असं पाहायला सापडतं आपल्याला. अल्पज्ञ आणि अल्पशक्तीला एखादी वस्तू करता येते. सोनाराला सोन्याचा दागिनाच करता येतो, तेवढीच शक्ती आणि तेवढंच ज्ञान त्याला आहे. कुंभाराला मडकच करता येतं, तेवढीच शक्ती आणि तेवढंच त्याला ज्ञान आहे. आमचे गुरुजी गमतीनं असं सांगायचे, हे प्रवचन संपल्यावर समजा एखादा माणूस माझ्याकडे आला आणि मला म्हणायला लागला की बाबा मला तुमचं प्रवचन फार चांगलं झालं, पण एवढं प्रवचन चांगलं केलं, मला एखादं मडकं करून देता का? आता देईल तो महाराज. महाराजाला तुम्ही मडकं करून मागितलं तर त्या महाराजाला मडकं करून देता येतं का? प्रवचन 1 नाही 2 तास नाही 4 तास करत, पण मडकं करून देणं त्याला शक्य आहे का? का शक्य नाही? त्याचं कारण आहे मडक्या करता लागणारं ज्ञान आणि मडक्या करता लागणारी शक्ती त्याच्याकडे नाहीये. म्हणजे अल्पज्ञ अल्पशक्ती ठरला तो. पण परमात्म्याचा विचार जर आपण करायला लागलो तर परमात्म्याला काय करता आलं नाही. हो, सगळं केलं त्यानं, सगळं केलं. म्हणजे काय झालं? सर्व करण्याकरता लागणारी शक्ती आणि सर्व करण्याकरता लागणारं ज्ञान त्याच्याकडे आहे, म्हणून तो सर्वज्ञ सर्वशक्ती आहे. प्रतिनियत देश काल निमित्त क्रियाफल आश्रयस्य, जगामध्ये सगळ्याच्या सगळ्या वस्तूंच्या बाबतीमध्ये प्रत्येक वस्तूचा ठराविक देश, ठराविक काल, ठराविक निमित्त, ठराविक प्रत्येकाची क्रिया वेगळी आणि प्रत्येकाचं ठराविक फल वेगळं, या सगळ्याचं संतुलन सांभाळणारा तो सर्वज्ञ सर्वशक्तीच असला पाहिजे. आणि जग कसं अजून शेवटचं वर्णन करताना आचार्यांनी सांगितलं, मनसा अपि अचिंत्य रचना रूपस्य, मनाने सुद्धा या जगाच्या रचनेचं चिंतन आपल्याला करता येत नाही. असं जग निर्माण करायकरता
परमात्म्याच्याकडे सर्वज्ञता सर्व शक्तीता असावी लागते. सगळं जग तो निर्माण करतो, त्याच्यानंतर सगळं जग सांभाळतो, त्याच्यानंतर सगळ्या जगाचा संहार करतो. या मोठ्याल्या परमात्म्याच्या ज्या क्रिया आहेत ना त्या कशाने चालतात? क्रियाशक्तीच्या योगाने चालतात. त्याच्यानंतर परमात्म्याच्याकडे पाचवी शक्ती आहे, तिचं नाव आहे योगा. योगा नावाची शक्ती परमात्मा पंढरीनाथाच्याकडे आहे म्हणून दर्शनाला येईल त्याला समाधी लावून ठेवणं. लुब्धली समाधी. मूढजन नरनारी लोकारे, कोणी मूढ असा, कोणी नर असा, कोणी नारी असा, कोणालाही परमात्मा पंढरीनाथाच्याकडे गेल्याच्या नंतर किंवा त्याची कथा ऐकताना समाधी हरिकथे मूढजना सर्वांना समाधी प्राप्त करून देण्याचं सामर्थ्य परमात्म्याकडे जे आहे ते योगा शक्ती नाही. त्याच्यानंतर पुढची परमात्म्याची शक्ती सांगितली प्रभवी. प्रभवी भाव म्हणजे नमस्काराची भावना. प्रभवी भाव म्हणजे नमस्कार. प्रभवी शक्ती देवाच्याकडे आहे म्हणून देवाकडे सगळे येऊन देवाला नमस्कार करतात. यम सर्वे देवा नमन्ते मुमुक्षवः ब्रह्मवादिनश्च. नृसिंहतापनीय परिषदातला मंत्र आहे. त्या परमात्म्याच्याकडे आल्याच्या नंतर सगळे देवाला नमस्कार करतात. मुमुक्षवः नमन्ति, ब्रह्मवादिनः नमन्ति, सर्वे देवाः नमन्ति. सगळे त्याच्याकडे येतात आणि त्याला नमस्कार करतात. सगळ्यांनी नमस्कार करावा ही देवाच्या ठिकाणी जी योग्यता निर्माण झाली कशामुळे? प्रभू नावाची शक्ती देवाकडे आहे. सगळे नमस्कार करतात. ते हरिभक्त रसामृत सिंधूमध्ये एका श्लोकात चिंतन फार सुंदर आलं. त्यांनी वर्णन असं केलं की जांबवतीच्या महालामध्ये एका दिवशी कालिंदी आली आणि कालिंदी जांबवती सकाळच्या वेळेला सुधर्मा सभेमध्ये भगवान बसलेले आणि अनेक देवता येऊन भगवंताचं दर्शन घेत होत्या. त्यावेळेला सगळ्याच्या सगळ्या राण्या त्या देवाचं दर्शन घेत होत्या. कालिंदी आणि जांबवती देखील एका ठिकाणी बसून ते दृश्य पाहत होते आणि कालिंदीला सगळ्या देवाचा परिचय. ती यमाची धाकटी बहीण असल्यामुळे, देवाची एक बहीण असल्यामुळे तिला सगळ्या देवांचा परिचय. जांबवतीला परिचय नव्हता म्हणून जांबवतीला प्रत्येक आलेल्या देवाच्या बद्दल विचारायला सुरुवात केली. ही कोण आहे? हा कोण आहे? का पर्येत्यंबिकेयम हरिमवकलयम कंपते कहा शिवोसौ तंकस्तौतेश धाता प्रणमथि विलिठल कक्षितौ वासवयम. जांबवते विचारायला लागली कालिंदीला, कालिंदी का पर्येती? ही भगवंताच्याकडे येऊन देवाला नमस्कार करून प्रदक्षिणा करायला लागली. ही कोण आहे? देवाला प्रदक्षिणा करणारी कोण? अंबिकेयम. ही अंबिका आहे, जगदंबा आहे. कालिंदीनं सांगितलं. हरिमवकलयन कंपते कहा. परमात्म्याच्या समोर उभा आहे, भगवंताचं स्तवन करतोय आणि देवाच्या समोर उभारून थरथर कापतोय. हा कोण आहे? शिवसौ. हा भगवान शंकर आहे. हा भगवंताच्या समोर उभा असलेला 4 तोंडाचा आणि परमात्म्याची अखंड स्तुती करतो असं आपल्याला दिसतं. हा कोण आहे? एषधाता. हे ब्रह्मदेव आहेत. प्रणमती विलुठन कहा. जमिनीवर गबडा लोळून भगवंताला साष्टांग नमस्कार घालून देवाच्या समोर हा लोळायला लागला. हा कोण आहे? वासवयम. हे इंद्र भगवान आहेत. देवाचे राजे इंद्र आहेत म्हणे. देवाचे राजे इंद्र. कस्तब्धो हस्ततेद्धा धनुजभिधनुजैः पूर्वजोयम मम. जांबवतीने विचारलं की हा इथे एक अजून एक देव दिसतो म्हणे. तर सगळे बाकीचे देव हसायला लागले त्याच्याकडे बघून. हा कोण आहे? कालिंदीने सांगितले माझे मोठे बंधू आहेत म्हणे. त्यांचं नाव यमधर्म आहे. यमधर्म आहे हे माझे मोठे भाऊ आहेत. हे या ठिकाणी आले. बाकीचे सगळे देव यांना बघून हसतात म्हणजे सगळीकडे सगळ्याला त्रास देतात. पण इथे आल्याच्या नंतर खाली मान घालून नमस्कार करावा लागतो म्हणून यांना देव सगळे हसायला लागलेत म्हणे. कालिंदी जांबवत्याम त्रिदश परिचयम जालरंध्राद्व्यतानीत. कालिंदीनं जांबवतीला असं खिडकीतून पाहता पाहता सगळ्याच्या सगळ्या देवांचा असा परिचय दिला. मला सांगा या परिचयामध्ये भगवंताकडे आल्याच्या नंतर कोणी देवताच सगळ्या पण देवाला प्रदक्षिणा घालते, कोणी देवाची स्तुती करते, कोणी देवासमोर थरथरा कापतो, कोणी देवाला साष्टांग नमस्कार घालतो. हे सगळं चिंतन आपल्याला काय सांगतं? परमात्म्याच्या ठिकाणी प्रभू नावाची शक्ती असल्यामुळे सगळेजण देवाला नमस्कार करतात. सगळे देवाला नमस्कार. सत्य नावाची त्याच्या पुढची शक्ती परमात्म्याच्या ठिकाणी आपल्याला पाहायला सापडते आणि या सत्य शक्तीचा परिणाम असा दिला आहे की परमात्म्याच्या सत्यशक्तीच्या योगानं परमात्मा असत्य पदार्थाला सुद्धा काही काळपर्यंत सत्यत्व देतो. प्रातिभासिक पदार्थ आपल्याला काही काळपर्यंत सत्य भासला, सत्य नाही पण भासला. व्यावहारिक पदार्थाच्या ठिकाणी सत्यत्व नाही आहे पण व्यावहारिक पदार्थ आपल्याला सत्यतेने प्रतीतीला आला. हे काही कालपर्यंत या प्रातिभासिक आणि व्यावहारिक पदार्थाला सत्यत्व देणं देवाला जे जमलं
ते कशाच्या योगाने जमलं सांगा? परमात्माकडे सत्या नावाची शक्ती आहे म्हणून जमलं. त्याच्या पुढची 8वी शक्ती पांडुरंगाची सांगितली, ईशाना. ईशाना म्हणजे परमात्मा सगळ्या जगताचं नियमन करतो. तो विद्येचाही ईश्वर आहे. ईशान सर्व विद्यानाम ईश्वर सर्वभूतानाम इत्यादी इत्यादी त्याचं वेदांनी वर्णन केलेलं आहे. तो विद्येचं नियमन करतो, सगळ्या जगाचं नियमन करतो. मियाचे नियमिला साता काळग्रासी तसे भूता इय म्हणे यागते पंडुसुता सकळे जयाची. हे की नाही? देवाने नियमन केल्याशिवाय काळ कोणाला ग्रास करायला जात नाही. समुद्र रेखा ओलांडावी, पर्वती बैसका न संडावी, पृथ्वी या भूतो व्हावी, हे आज्ञा माझी. सगळ्याचं नियमन परमात्म्याने केलं. समुद्राने अमुक मर्यादेच्या पुढे यायचं नाही, पर्वतांना आपली जागा सोडायची नाही. हे कोणी सांगितलं? हे नियमन कोणी केलं? परमात्म्याने. ते कशाने जमलं? त्याच्याकडे ईशाना नावाची शक्ती आहे म्हणून परमात्म्याला हे करता आलं. आणि शेवटची 9वी शक्ती पांडुरंगाकडे जी आहे तिचं नाव आहे अनुग्रह. अनुग्रह. परमात्म्याला कोणावरही जो अनुग्रह करता येतो, कृपा करता येते, ही अनुग्रह शक्ती देवाच्याकडे आहे म्हणून परमात्म्याला कोणावरही अनुग्रह करता येतो. पांडुरंगे सत्य केला अनुग्रह निरसो निसंदेह बुद्धिभेद वगैरे वगैरे वर्णाने संतांनी केलेली पाहायला सापडतात. अशा 9 शक्तींना मंडित असलेले परमात्मा पंढरीनाथ हे पंढरी क्षेत्रामध्ये नांदतात. हे पांडुरंगाच्या संबंधात वर्णन इथं आपल्याला पाहायला सापडतं. असं परमात्मा पंढरी क्षेत्रामध्ये आले आणि परमात्मा पंढरी क्षेत्रात आल्यापासून पंढरी क्षेत्राचा जो महिमा वाढला, पुंडलिकाच्या योगाने पंढरी क्षेत्राचा जो महिमा वाढला, त्याच्या संबंधात वेगळी वेगळी वर्णने इथे जे आपल्याला पाहायला सापडतात. त्याचा थोडासा विचार आपण मागच्या 1-2 दिवसामध्ये पाहिलेला आहे. हे पंढरी क्षेत्र याच्याबद्दलचं पद्मपुराणातलं महत्वाचं वर्णन असं आहे की ही पंढरी नगरी यंत्रात्मक आहे. यंत्रात्मक नगरी आहे. जसं श्रीयंत्र हे एक यंत्र आहे त्या पद्धतीनं पंढरी सुद्धा श्रीयंत्रासारखीच यंत्रात्मक असलेली नगरी आहे. आणि त्याच्यामुळे त्या यंत्रात्मक नगरीमध्ये काही आवरणांचा विचार जसा असतो तसा पंढरी क्षेत्रामध्ये पंढरीच्या मुख्य परमात्मा पंढरीनाथ नावाच्या भोवताली असलेल्या काही आवरणांचा विचार. आणि यंत्राला जशी आवरणं असतात तशी यंत्राच्या बाबतीमध्ये काही द्वारं असलेली आपल्याला पाहायला सापडतात. यंत्राला काही द्वार असतात. ते कोणतं? तुम्ही श्रीयंत्रासारखं यंत्र पाहना, खाली चौकोनाकृती त्याला द्वार दिलेली आपल्याला पाहायला सापडतात. पंढरी क्षेत्राच्या बाबतीमध्ये द्वारांचा विचार आहे. अंतर्द्वार बहिर्द्वार अशा दोन्ही पद्धती आहेत. प्रत्येक दिशेला एक एक द्वार परमात्मा पंढरीनाथाच्या क्षेत्राला असलेलं आपल्याला पाहायला सापडतं. आणि याच द्वारातून आपल्याला पंढरीमध्ये प्रवेश करायला सांगितलं. पंढरीच्या आंतरद्वाराचा विचार करत असताना पंढरीच्या पूर्व दिशेला संध्यावळी देवी आहे, ती सरस्वती देवी आहे. पंढरीच्या दक्षिण दिशेमध्ये आपल्याला पाहायला सापडतात विष्णुपदाच्या जवळ नारद, ते दक्षिण दिशेमध्ये आहे. पंढरीच्या पश्चिम दिशेमध्ये आहे भुवनेश्वरी देवी आणि पंढरीच्या उत्तर द्वारामध्ये आहे दुर्गा देवी. त्या दुर्गा देवीचं दर्शन घेऊन उत्तर द्वारातून आपल्याला प्रवेश करावा लागतो. पश्चिम द्वारातून पंढरीमध्ये प्रवेश करत असताना ती कासेगावला असलेली भुवनेश्वरी देवी तिचं दर्शन घेऊन आपल्याला तिथे प्रवेश करावा लागतो. दक्षिणेतून पंढरी क्षेत्रामध्ये प्रवेश करत असताना विष्णुपदाच्या जवळ असलेले जे ते नारद आहेत ना, नारदांनी तिथे आश्रम निर्माण केला. नारद परमात्मा पंढरीनाथ जेव्हा पंढरीला आले तेव्हा नारदांना वाटलं की देवाच्या सोबत आपल्याला इथं राहता आलं पाहिजे. देवाने विचारलं, नारदांनी देवाला विचारलं, देवा मी कुठे राहू? देवाने सांगितलं भीमा आणि पुष्पवतीचा विष्णुपदाच्या ठिकाणी जो संगम झाला त्या संगमाच्या स्थानामध्ये तुम्ही आश्रम निर्माण करून राहा. त्याच्या पात्रातच नारदाचा आश्रम आहे. नारद त्या पात्रामध्येच राहा. तेव्हापासून ते तिथे राहायला लागले. ते दक्षिण द्वार सांगितलं पंढरीचं. आणि पूर्वद्वाराचा विचार करत असताना संध्या देवीचा विचार आहे. या सगळ्याच्या सगळ्या देवतांना अभिवंदन करूनच आपल्याला क्षेत्रामध्ये प्रवेश करावा लागतो. हे अंतर्द्वार आहेत. आणि बहिर्द्वाराचा विचार करत असताना पूर्वेमध्ये आहेत तेरचे त्रिविक्रम भगवान, उत्तर दिशेमध्ये आहेत मीरा नरसिंह नृसिंह, पश्चिम दिशेमध्ये आहे कोल्हापूरची लक्ष्मी आणि दक्षिण दिशेमध्ये आहेत कोटेश्वर, शूरपाल क्षेत्रामध्ये राहणारे कोटेश्वर. ते गंगेच्या पात्रात, ते कृष्णेच्या पात्रामध्ये, ते साताऱ्याच्या आसपास कुठेतरी ते स्थान आहे. मी पाहून आलो. योग असा आहे तिथं कृष्णा नदी त्या ठिकाणी 4 दिशेने प्रवाहित झालेली आहे आणि मध्यभागात ते शूरपाल क्षेत्र आहे आणि तिथे कोटेश्वर महादेव आहेत. ते कोटेश्वर महादेव दक्षिण द्वारातले परमात्म्याचे द्वाराधिपती आहेत असं वर्णन इथं आपल्याला पाहायला मिळतं. आणि सगळ्याच्या सगळ्या द्वारातून पंढरी क्षेत्रामध्ये आपल्याला प्रवेश मिळवावा लागतो. हा पंढरीचा महिमा आहे. धर्मराजांच्या बाबतीमध्ये असं वर्णन आहे, धर्मराजांना हे कौरव पांडवांचं युद्ध झाल्याच्या नंतर एका दिवशी अवदास सैन्य आलं. भागवतात अशी कथा आहे.
मग भगवान श्रीकृष्ण परमात्म्याशी त्यांची चर्चा झाली. एवढं युद्ध झालं, एवढ्या लोकांचा संहार झाला, माझ्याकरता हे सगळं घडलेलं असल्यामुळे या युद्धाचं पाप मला लागलं, या पापातून मुक्त होण्याकरता मी काय करू? धर्मराजाने विचारलं. धर्मराजाने विचारल्याच्यानंतर परमात्म्याने त्यांचं समाधान करण्याचा प्रयत्न केला, पण समाधान झालं नाही. मग भीष्माचार्याकडे नेलं. असं वर्णन भागवतातलं. पंढरी महात्म्यामध्ये वर्णन असं आहे, युधिष्ठिरांच्याकडे एकदा अगस्त्य ऋषींचं आगमन झालं. अगस्त्यांना त्यांनी विचारलं की या पापातून मुक्त होण्याकरता मी काय करू? यज्ञयागादिकाचा विचार जर तुम्ही सांगत असाल तर ते यज्ञयाग करून सुद्धा पुन्हा त्याच्यातून हिंसा करायची, हिंसेचं पाप घालवायचं, त्याच्याकरता हिंसा करायची, हे करत बसायची मला इच्छा नाही. याच्याकरता योग्य पद्धतीचं साधन सांगा म्हणल्यानंतर अगस्त्यांनी त्यांना सांगितलं, धौम्य वगैरे सगळ्याच्या सगळ्या ऋषीमुनींना सोबत घेऊन तुम्ही पंढरी क्षेत्राला जा, चंद्रभागेचं सेवन करा, पंढरीनाथाचं दर्शन घ्या, त्याच्या योगाने तुम्हाला या सर्व दोषातून मुक्तता प्राप्त होणार आहे. म्हणल्याच्या नंतर ह्या अगस्त्यांच्या आज्ञेनुसार परमात्मा पंढरीनाथाच्या दर्शनाकरता धर्मराज पंढरीला आल्याचं वर्णन या ठिकाणी आपल्याला पाहायला सापडतं. अनेक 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 महात्म्यांनी पंढरीचं सेवन केलेलं चरित्र आपल्याला पाहायला मिळतं. पंढरपूरला एकदा रामचंद्र प्रभू आल्याचं वर्णन आहे, पंढरपूरला एकदा बलराम दादा आल्याचं वर्णन आहे. बलराम दादाने परमात्मा पंढरीनाथाच्या छातीवर त्यांना काही अक्षर लिहिलेली दिसते, दिसावी तशाकरता तिथं तप केलं आणि मग त्यांना त्या अक्षरांचं दर्शन परमात्म्याचा हृदगत मंत्र अवगत झाला, असं इथे चिंतन आहे. आणि त्याच्यानंतर बलराम दादा तो मंत्र रुक्मिणी मातेला सांगितला होता. म्हणून रुक्मिणी मातेला त्या मंत्राचा जप केल्याच्या योगानेच प्रद्युम्नाचा जन्म, रुक्मिणीच्या पुढचं वर्णन इथं आपल्याला पाहायला सापडतं. असं दिव्य असलेलं परमात्मा पंढरीनाथ नावाचं दैवत ठिकाणी असलेली चंद्रभागा आणि या पंढरीनाथाच्या आगमनाला कारण असलेला पुंडलिक, या सर्वांचं महात्म्य सांगणारा अशा पद्धतीचा हा स्कंद पुराणातला कथा विस्तार, पद्मपुराणातला कथा विस्तार आणि विष्णू पुराणातला कथा विस्तार थोडक्यात आपण पाहण्याचा 4-5 दिवसामध्ये प्रयत्न केला. परमात्मा पंढरीनाथाची कथा तसं तर ही संपणारी कथा नाही. देवाची कथा कधी संपत नाही. कथा करणारा संपून जातो, पण कथा कधी संपत नाही असं चिंतन संतांनी केलेलं आहे. तेव्हा काही मर्यादा असतात. आपल्या एक कालिदासाचं वचन होता, महिमानम यदुत्कीर्त्य तव संह्रियते वचः. परमात्मा तुमच्या संबंधातलं बोलणं, तुमचं महिमान सांगून आता मी माझी वाणी थांबवतो. का थांबवता? आमचं महिमान संपलं म्हणून नाही, श्रमेण तत् अशक्यावा न गुणानाम इयत्तया. जेव्हा तुमच्या गुणाला इयत्ता मर्यादा आहे म्हणून माझं बोलणं मी थांबवतो असं नाही, मला श्रम झाले म्हणून थांबावं लागतं. किंवा त्यात अशक्यावा, त्या गुणवर्णनाच्या बाबतीमध्ये मी असमर्थ आहे म्हणून मला थांबावं लागतं. त्या कालिदासाच्या वचनाप्रमाणे आपल्याला थांबावं लागणार आहे. मर्यादा झाली, थोडे श्रम झाले म्हणा, श्रम झाले नाही तसे काही फार, पण श्रमेण त्यात अशक्यावा, असामर्थ मात्र आहे. परमात्म्याच्या गुणवर्णनाकरता आपली वाणी असमर्थ असल्यामुळे आपल्याला कुठेतरी थांबावं लागतं. या कालिदासाच्या मंतव्याप्रमाणे आपण थोडेसे थांबलो. परमात्मा पंढरीनाथाचा महिमा पाहण्याचा, तसं पाहिलं तर ही कथा, पंढरीनाथाची कथा करण्याचा माझा पहिला प्रयत्न आहे. स्कंद पुराणात असलेलं परमात्मा पंढरीनाथाचं महिमान, पद्मपुराण आणि विष्णू पुराणातही आलेलं परमात्मा पंढरीनाथाचं महिमान, त्याच्या संबंधानं विचार मी मागे थोडासा केलाय. ही सगळीच्या सगळी महात्म्या मी पाहिलेली आहेत. या सगळ्याच्या सगळ्या महात्म्याच्या संबंधानं अभ्यास करण्याच्या निमित्तानं या सगळ्याच्या सगळ्या महात्म्यांचा मराठीत अनुवाद करण्याचाही प्रयत्न केला. आपल्याच या विठ्ठल परिवारातली काही मंडळी पंढरी क्षेत्रामध्ये असताना, आमचे हरिभक्तीपरायण जनार्दन तात्या वगैरे ही सगळी मंडळी पंढरी क्षेत्रामध्ये असताना काही निमित्तानं या पंढरी महात्म्याचा काहीतरी थोडासा विचार व्हावा असं ठरल्यावरून चातुर्मास्यामध्ये आम्ही या पंढरी महात्म्याचा विचारही थोडासा केला. पण कथा स्वतंत्र पद्धतीनं जशी भागवताची केली जाते, जशी ज्ञानोबाच्या चरित्राची करता येते, जशी तुकाराम महाराजांच्या चरित्राची कथा होऊ शकते, तशी पंढरी महात्म्याची, पांडुरंग महात्म्याची कथा होईल असं काही डोक्यातही आलं नव्हतं. पण या मंडळींनी तसं ठरवलं आणि त्याप्रमाणे ज्ञानोबाची इच्छा होती म्हणा, परमात्मा पंढरीनाथाची इच्छा होती म्हणा, त्यांना आपल्याकडून काहीतरी वेडवाकडं गाऊन घेण्याची इच्छा होती म्हणा, त्याच्या योगाने ही कथा करण्याचा योग आला. आळंदीमध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी ही कथा आपल्याकडून करून घेतली. मोठा भाग्याचा योग आहे असं म्हणायला हरकत नाही. झालेली कथा पण ज्ञानोबाच्या चरणी करू. कथा श्रवण करण्याकरता आपण सगळेजण आलात. प्रामुख्यानं विचार करायचा झाला तर आमचे हरिभक्तीपरायण गुरुवर्य मारुतीबा या ठिकाणी आले. रोज कथा करता आले बाबा. त्याच्यानंतर आमचे आदरणीय हरिभक्तीपरायण बोधे बाबा कथा श्रवणाकरता इथे येत होते. आज काही त्यांचं दरवर्षीचं कुठलं तरी कार्य असल्यामुळे त्या कार्यासाठी म्हणून ते परगावी गेलेले आहे. आज जरी नसले तरी परंतु बाबाचं अंतःकरण या ठिकाणी निश्चित आहे, ते आपल्याला मानायला हरकतच नाही. एवढी बडी मंडळी आपल्या कथा श्रवणाकरता म्हणून आली.
तपस्वी जीवन कसं असतं, अंतःकरणामध्ये असलेल्या निष्ठा कशा सांभाळाव्या लागतात, शास्त्रीय या ठिकाणी आहेत. अंतःकरणाच्या निष्ठा कशा सांभाळाव्या लागतात. नामनिष्ठा म्हणजे काय, नियमनिष्ठा म्हणजे काय, व्रतनिष्ठा म्हणजे काय, संप्रदाय निष्ठा म्हणजे काय, परंपरेच्या बद्दलची निष्ठा कशी सांभाळायची असते, हे सगळं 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 ज्यांच्याकडे पाहिल्याच्या नंतर त्याने न शिकवता शिकायला मिळतं अशा पद्धतीचे महान व्यक्तिमत्व आहे. बाबांचं जीवन पाहिलं, बोधेबाबांचं जीवन पाहिलं म्हणजे आपल्याला या निष्ठा शिकण्याकरता स्वतंत्र प्रयत्न करावा लागतच नाही. नामनिष्ठा काय असते स्वतंत्र पाहावं लागेल. पंढरीत राहिल्याच्या नंतर कशा पद्धतीचे नियम आपल्याला सांभाळावे लागतात याचं स्वतंत्र शिक्षण घेण्याची गरज आहे का. बोधेबाबा दिवसभर जसं वागतात तसं वागायचा प्रयत्न केला तर झालं ना. सगळं निष्ठा मूर्तिमंतपणे आपल्या जीवनाच्या द्वारा आचरणाच्या द्वारा तैसे संत जगी क्रिया करुणी दाविती अंगी या नियमानुसार जगाला शिकवणारे असे हे लोक आहेत. आणि या सगळ्याच्या सगळ्या मोठ्या लोकांच्या सहवासात आपल्याला ही कथा करता आली, मोठा आनंदाचा योग आहे. जोग महाराजांनी संस्था स्थापन करत असताना त्यांचं जे मनोगत होतं, पुढे मामासाहेब वगैरे त्यांच्या शिष्यांनी त्या मनोगताप्रमाणे ती संस्था चालवली आणि त्याच मनोगताप्रमाणे आजही संस्थेचं कार्य चालत राहावं याच्याकरता प्रयत्नशील असलेली ही सगळी बडी मंडळी आहे. काय ते पुण्य होतं जोग महाराजांचं, त्याच्यावर 100 वर्षापर्यंत आजपर्यंत अव्याहतपणे संस्थेचं कार्य चालू आहे, वारकरी घडवण्याचं कार्य चालू आहे. जोग महाराजांच्या नंतर मामासाहेबांचं पुण्य होतं, त्याच्यावर पुढे ते कार्य चालत राहिलं आणि मामासाहेबांच्या पुण्यानंतर अजूनही पुढे कार्य चालत राहावं याच्याकरता कुरेकर बाबा आहेत, बोधे बाबा आहेत, यांची पुण्य संपदा आपल्याला अनंत काळपर्यंत याच्या पुढेही हे कार्य चालू ठेवण्याच्या दृष्टीने आपल्याला उपयोगी पडणार आहे. याच्यामध्ये कोणालाही कुठल्याही प्रकारचा संशय असायचं कारण नाही. अशी विशुद्ध जीवन, अशी विशुद्ध व्यक्तिमत्व आपल्याकरता कथा श्रवण करण्याकरता या ठिकाणी आली, हे भाग्यच आहे एक प्रकारचं. परमात्मा पंढरीनाथाची कथा श्रवण करण्याकरता हे सगळे लोक आले, मोठं भाग्य आहे. आदरणीय नारायण महाराज जाधव 1-2 दिवस कथे करता आले होते, आपले शिंदे माऊली आहेत, उल्हासभाऊ आहेत, उमेशभाऊ आले होते, चक्रांकित महाराज कथा श्रवण करण्याकरता आले होते, चंद्री नाना रोज असतात, आमचे आर्य महाराज आहेत, अन्य महानुभाव या ठिकाणी आले. आपण सगळे वारकरी बंधू या ठिकाणी कथा श्रवणाकरता आलात. आमच्या गावडे तात्यांनी या कथेचा मोठा वेळा अट्टहास केला. परमात्मा पंढरीनाथाची निष्ठा कशी असावी, काय विठ्ठल परिवार जतन करणाऱ्या या लोकांच्याकडून हे लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याला कथा करायची तर कोणाची, परमात्मा पंढरीनाथाचीच. नाम द्यायचं तर कोणाचं, परमात्मा पंढरीनाथाचंच. परिवाराला नाव द्यायचं तर कोणाचं, विठ्ठलाचंच. त्याने तरी परमात्मा पंढरीनाथाच्या संबंधानं जेवढी काही माहिती गोळा करता येईल तेवढी माहिती कसून अभ्यास करून जमा केलेली आहे. मी त्यांच्याकडे पाहिलं काही संग्रह. आमचं पंढरी महात्म्याचं, पांडुरंग महात्म्याचं चिंतन चालू असताना ते संदर्भाच्या निमित्तानं इकडे तिकडे थोडासा विचार हे आलं या ठिकाणी वर्णन, पण या वर्णनानुसार आपल्याला कुठे अजून संदर्भ मिळतात का याचा जेव्हा याची जेव्हा चर्चा आमच्यात व्हायची तेव्हा आता ते वेगळे वेगळे संदर्भ आणून द्यायचे, त्याच्यातून काही लक्षात येत होतं. या सगळ्या मंडळींनी मोठे प्रयत्न केले. आमचे हरिभक्तीपरायण शेंद्रे दादा आहेत, त्यांनी या कथेच्या करता म्हणून इथं आलंच पाहिजे असा आग्रह धरला. सेवा धर्माचा आदर्श म्हणजे दादा आहेत. कोणाही साधूच्या सहवासात राहिल्याच्या नंतर त्या साधूच्या मनोगताला अनुसरून त्याची सेवा कशी करावी दादाच्याकडे ते शिकण्यासारखं आहे. हे सगळे लोक या ठिकाणी आले. आपण सगळेजण वारकरी या ठिकाणी आलात. सर्वांच्या विषयी जेवढे ऋण व्यक्त करावेत तेवढे थोडे आहेत. सर्वांच्या विषयी ऋण व्यक्त न करता फक्त एकच म्हणतो, मस्तक हे पायावरी. या वारकरी संतांच्या एवढं म्हणून सर्वांना कृतज्ञतेने अभिवादन करून परमात्मा पंढरीनाथाची कथा त्वदीयं वस्तु गोविंद तुभ्यमेव समर्पये या न्यायाने त्याच्या चरणाला समर्पण करतो आणि ज्ञानवराला ही कथा समर्पण करून